नमो भगवते वासुदेवाय। ओम नमो भगवते वासुदेवाय। ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरुवे नमः। श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं। वन्देऽहं श्रीगुरु श्रीयुतपदकमलं श्रीगुरुन् वैष्णवांश्च। श्रीरूपं साग्रजातं सहगण रघुनाथान्वितं तं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं कृष्णचैतन्यदेवं श्रीराधा कृष्णपादान् सहगण ललिता श्री हे कृष्ण करुणा सिंधु दीनबंधो जगतपते गोपेश गोपिका कांत राधा कांत नमोस्तुते तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्येव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः। नमो ॐ विष्णुपदाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदान्त स्वामी इति नामिने। नमस्ते सरस्वती देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पशत देश तारिणे। जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद। हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे। वृंदाय तुलसीदेव्याय प्रियाय केशवस्य च कृष्णभक्ति प्रदे देवी सत्यवते नमो नमः। वृंदाय तुलसीदेव्याय प्रियाय केशवस्य च कृष्णभक्ति प्रदे देवी सत्यवते नमो नमः। वृंदाय तुलसीदेव्याय प्रियाय केशवस्य च कृष्णभक्ति प्रदे देवी सत्यवते नमो नमः। यानि कानि च पापानि ब्रह्महत्याधिकानि च तानि तानि प्रणश्यन्ति प्रदक्षिणे पदे पदे। यानि कानि च पापानि ब्रह्महत्याधिकानि च तानि तानि प्रणश्यन्ति प्रदक्षिणे पदे पदे। यानि कानि च पापानि ब्रह्महत्याधिकानि च तानि तानि प्रणश्यन्ति प्रदक्षिणे पदे पदे। कृष्ण हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे। श्री चैतन्य महाप्रभु की जय हो। श्रील प्रभुपाद की जय हो। श्रील प्रभुपाद की जय। श्रील प्रभुपादांची द्वारा। आता आपण आजचा आपला 17वा आपला अध्याय आहे, 17वा दिवस आहे. तर आपण आपला अभ्यास सुरू करूया. श्रद्धा त्रय विभाग योग असं आपल्या अध्यायाचं नाव आहे. मग आता असं का नाव आहे आपण पहिल्यांदा ते समजून घेऊया की आता त्रय म्हणजे काय तर 3 आणि मग श्रद्धा. आपल्याला श्रद्धा म्हणजे काय, जेव्हा विश्वास दृढ बनतो ना
तेव्हा त्या विश्वासाचं म्हणजे रूपांतर दृढ विश्वासामध्ये जेव्हा होतं ना, अगदी ठाम पक्का विश्वास त्याला म्हणायचं श्रद्धा. मग अशी जी श्रद्धा असते ती 3 गुणांमध्ये म्हणजे 3 जसे प्रकृतीचे गुण आहेत, तर त्यानुसार 3 विभागामध्ये त्यानुसार विभागलेली असते. म्हणजे 3 गुणांनुसार श्रद्धा असते वेगवेगळ्या व्यक्तीची. ज्या गुणाचं त्याच्यात प्राबल्य असतं त्यानुसार त्याची श्रद्धा बनते. आता हे पुढे आपण अभ्यासणार. तर त्यामुळे ती श्रद्धा सुद्धा 3 विभागामध्ये विभागली. मग असं असताना देखील मग आपण भगवंतांशी कसं युक्त व्हायचं? भगवंतांच्या कृपेस कसं पात्र व्हायचं? आणि भगवंतांशी म्हणजे आपण योग स्थित म्हणजे आपण म्हणतो भगवंताशी आपण कसं जोडलं जाऊन एकरूप व्हायचं आणि कसा योग साधायचा म्हणजे योगयुक्त व्हायचं थोडक्यात आपण जे अभ्यासलं ना योगयुक्त होणे म्हणजे भगवंताच्या कृपेस प्राप्त होणे किंवा कृष्ण भावनेमध्ये उन्नत होणे जी अवस्था योगी अवस्था त्याला कसं पोहोचायचं मग हे सगळं आपण आज शिकणार आहोत. आता आपण पुढची स्लाइड घेऊया. आपण श्री श्री राधा गोविंदांना दंडवत प्रणाम करूया आणि याचा आपला अभ्यास सुरू करू. आपले प्रमुख संस्थापक आचार्य यांच्या चरणी पण आपण साष्टांग दंडवत करूया. त्यानंतर गोपीनाथजींच्या चरणी आपण दंडवत प्रणाम करून आपल्या अभ्यासाला सुरुवात करूया. हा मग आता आपण कालच्या अभ्यासात पाहिलं होतं आसुरी गुण कसे असतात आणि मग राक्षसी स्वभाव कसा असतो आणि मग त्याचे परिणाम काय होतात आणि मग त्यांना कशा पद्धतीनं त्यांच्या क्रियाकलापांचं फळ मिळतं हे सगळं आपण अभ्यासलं. मग आता आपण पुढे जाऊ. हा आता आजच्या अध्यायात आपण काय अभ्यासणार आहोत की आता अर्जुन चौकशी काय करतात की अनाधिकृत उपासना म्हणजे काय की भगवंत सोडून म्हणजे जे काही शास्त्र म्हणजे शास्त्रानुसार खरं तर भगवंताचीच म्हणजे आपण भक्ती करायला पाहिजे उपासना पण मग ते सोडून इतर ज्या पद्धतीच्या उपासना लोक करतात मग त्याबद्दल त्यांना शंका येते मनात मग त्यांचं काय होतं मग ते विचारतायत. मग पुढे मग 3 पद्धती सांगतात मग श्रद्धा कशी आहे असं भगवंत म्हणजे 3 पद्धतीनुसार एखाद्याची श्रद्धा कशी निर्माण होते आणि त्यांच्या उपासना कशा ठरतात हे भगवंत सांगतात. 3 प्रकारचे श्रद्धा 3 प्रकारचे तपस्या 3 प्रकारचे यज्ञ 3 प्रकारचं दान आणि मग ओम तत्सत याच्यातून आपल्याला काय शिकायला मिळतं तर परमात्म्याला शेवटी हे सगळं त्याग दान तपस्या हे आपण अर्पण करायचं असतं. ओम तत्सत हे शब्द हे सूचित करतात मग हे सगळं सारांश आहे. तर आता आपण हेच सगळं अगदी विस्तृतपणे अभ्यासणार आहोत. आता आपण पुढे जाऊ. हा आता इथे पहा अर्जुन म्हणाला हे श्रीकृष्ण जी माणसे शास्त्रविधींचे पालन न करता स्वतःच्या धारणेनुसार पूजन करतात त्यांची काय अवस्था होते हे सत्वगुणी रजोगुणी की तमोगुणी म्हणजे त्यांची श्रद्धा किंवा स्थिती मग त्यांची कशी असते सात्विकी राजसी की तामसी बरं का. मग आता आपण पाहूया म्हणजे की काय म्हणजे श्रीकृष्ण सांगतात. मग त्याच्यासाठी आपण हे जरासं उदाहरण घेऊया बरं का म्हणजे ह्याच्यावरून आपल्याला जरा समजेल म्हणजे आता आपण एकूण सगळं अभ्यासलंय की कशा पद्धतीचे गुण असतात वेगवेगळ्या विविध लोकांमध्ये कसं जे सत्वगुण कोणामध्ये असतात तमोगुण म्हणजे त्यांच्या लक्षणावरून आपल्याला ते कळतं सत्वगुण रजोगुण आणि तमोगुणचं कसं प्राबल्य आहे प्रत्येकामध्ये. मग आता असे पण जे लोक असतात म्हणजे की त्यांची जी श्रद्धा असते तर त्यानुसार त्यांची उपासना असते आणि मग त्या असा जो श्रद्धा असलेला माणूस असतो तर त्याला क्रमशः ते ज्ञान म्हणजे त्या मिळत जातं आणि मग तो उन्नत होत जातो आणि मग त्याला परमशांती किंवा सिद्धी प्राप्त होतात. मग आता आपण 16व्या अध्यायात पुन्हा पाहिलं की असुर कसे असतात तर शास्त्रविधीचं अनुसरण करत नाहीत आणि मग श्रद्धेने शास्त्रविधींचं पालन करणारे कोण असतात तर देवता किंवा देव असतात हो की नाही. मग श्रद्धावान जे मनुष्य असतात तर असे जे असतात त्यांनी समजा जर शास्त्रामध्ये उल्लेख नाही अशा काही नियमांचं त्यांनी पालन केलं मग त्यांची स्थिती काय आहे हे अर्जुनांना हवंय म्हणजे ह्या प्रश्नाचं किंवा ह्या शंकेचं त्यांना निराकरण करून हवंय. मग आता जे लोक असे आहेत की एखाद्या सामान्य मनुष्याची ते निवड पण करतात बरं का आणि त्यालाच परमेश्वर मानून त्याची पूजा करतात. मग ते सत्वगुणी आहेत का तमोगुणी की रजोगुणी असा अर्जुनाच्या मनात प्रश्न आहे आणि मग त्यांना जीवनातली सर्वोच्च सिद्धी म्हणजे मग त्यांच्यावर भगवंताची कृपा होऊन ते आध्यात्मिक स्तरावर उन्नत होतात का थोडक्यात असं त्यांना विचारायचंय. मग आता हे सगळं म्हणजे शास्त्रविधीचं अनुसरण न करता म्हणजे कशावर तरी आपण श्रद्धा ठेवली म्हणजे असे जे लोक करतात किंवा देवदेवता किंवा मनुष्यांची पूजा करतात मग ते आपल्या पण प्रयत्नात त्यांना यश मिळतं का असे सगळे प्रश्न त्यांनी अर्जुनांसमोर मांडले. आता हे उदाहरण घेऊया बरं का म्हणजे ह्याला ना
म्हणजे पास्टा फेनियोनिझम म्हणतात बरं का. तर हे जे चित्रात दिसतंय ना, ह्याला म्हणायचं फ्लाइंग स्पॅगेटी मॉन्स्टर बरं का. म्हणजे तर तिकडे ज्या म्हणजे आता पास्ताचा जो प्रकार आहे ना, आपण पास्ता नावाचं जे इटालियन हे खातो अन्न, तर ते कसं असतं नूडल्स सारखं दिसतं, पण ते पास्ताचाच तो प्रकार आहे बरं का. आणि ते तो जो पास्ता आहे तो नूडल सारखा धाग्यासारखा असा लॉंग म्हणजे कसं लांब आणि असा आपण म्हणतो ना लाईक स्ट्रिंग म्हणजे दोऱ्यासारखा असतो तो. म्हणून त्याला काय म्हणतात स्पॅगेटी. मग हा जो आहे ना स्पॅगेटी मॉन्स्टर त्यांनी क्रिएट केला म्हणजे एक काल्पनिक म्हणजे स्पॅगेटी मॉन्स्टर नावाची ते म्हणजे त्याचं काल्पनिक परमेश्वर आहे आणि त्याच्या हातामध्ये ना जे ते जे स्पॅगेटी आहे तिथे जे लाल लाल दिसतात ते मांसाचे गोळे आहेत. तर ह्याला म्हणायचं स्पॅगेटी मॉन्स्टर म्हणजे मांसाचे गोळे त्या स्पॅगेटी मध्ये असलेला म्हणजे त्या पास्तामध्ये असलेला असा त्यांनी चर्च स्पॅगेटी मॉन्स्टर निर्माण केलाय. म्हणजे हा एक म्हणजे एक काल्पनिक विषय एका 26 वर्षाचा जो तरुण होता तर त्यांनी तो मांडला. बॉबी असं त्याचं नाव आहे. तर त्यांनी म्हणजे फिजिक्सचा तो म्हणजे फिजिक्सचा म्हणजे तो ग्रॅज्युएट असा होता आणि त्यांनी हा कन्सेप्ट आणला. म्हणजे हे काल्पनिक परमेश्वराची त्यांनी थोडक्यात निर्मिती केली असं मला सांगायचंय. आणि मग हे न्यूझीलंड वगैरे ह्या देशामध्ये असे म्हणजे फॅन्टसिस्ट वगैरे आहेत आणि फॅन्टॅसिक कम्युनिटी आहेत आणि ते लोक अशा पद्धतीचं काल्पनिक परमेश्वराला मानून त्यांची पूजा-विजा करतात. म्हणजे चर्च आणि त्यांचं बायबल वेगळं आहे, त्यांच्या कम्युनिटी, त्यांचे हॉटेल्स, रेस्टॉरंट्स वेगळे आहेत, असं सगळं आहे त्यांचं. अशा कम्युनिटी आहेत. मग ह्याच्यातून आपण काय समजून घ्यायचं, तर म्हणजे असं काल्पनिक म्हणजे किंवा कल्पोकल्पित आपण ईश्वराची निर्मिती अशी केली, तर मग ते त्यानुसार म्हणजे सांगतात, की म्हणजे हाच परमेश्वर आहे आणि म्हणजे हे म्हणजे टिपिकल त्यांनी काय निर्माण केले तर कार्बोहायड्रेट कम्युनिटी निर्माण केली आणि जे शास्त्रांचा आणि याचा योग्य अभ्यास करून आम्ही ज्ञान घेतो असं वगैरे ते विचार करतात आणि म्हणजे पूर्णपणे विज्ञानावर आधारित असं हे म्हणजे आपण म्हणतो शास्त्रशुद्ध ज्ञानाद्वारे आपण अशा पद्धतीचं म्हणजे ईश्वराविषयीचं ज्ञान अशा पद्धतीचे त्यांच्या कल्पना आहेत. म्हणजे हा कल्पोकल्पित परमेश्वर किंवा मनोकल्पित अशा पद्धतीने की जे शास्त्रामध्ये संमत नाही अशा पद्धतीने जेव्हा परमेश्वराची पूजा करतात असे लोक म्हणजे तर त्याचं हे उदाहरण आहे. मग ह्यांचं काय होतं असं अर्जुनाला शंका आहे. मग ह्याला म्हणायचं म्हणजे फॅन्टासियनिझम असं नाव आहे आणि दुसरं म्हणजे ह्याला आपण काय म्हणतो की कल्पोकल्पित तर ह्याला फॅन्टास्कोमोडिया म्हणतात इंग्लिशमध्ये म्हणजे हवेत मनोरे असतं का म्हणजे तसं की म्हणजे कल्पोकल्पितच सगळं म्हणजे काल्पनिक स्तरावरच हे जर सगळं असेल तर ह्यात काही तथ्य असतं का म्हणजे नाही. तर्कानी आणि मानसिक म्हणजे बुद्धीने म्हणजे आणि त्याचा तर्क लावून असं काहीतरी कल्पना मांडलेल्या असतात आणि त्या संकल्पना सगळेजण त्याला त्याचं अनुकरण करतात. तर असं करून परमेश्वराची प्राप्ती होऊ शकते का म्हणजे शास्त्रसंमत हे आहे का म्हणजे शास्त्रामध्ये जे म्हणजे उल्लेख नाही त्यानुसार जर कल्पोकल्पित परमेश्वर असं निर्माण केला तर काय होतं असं अर्जुनांना चौकशी करायची. मग त्यांची श्रद्धा कुठली म्हणजे सात्विक राजसी की तामसिक आता आपण बघूया. आता इथे भगवंत काय म्हणतात ते आपण अभ्यासूया. श्री भगवान उवाच त्रिविधा भवति श्रद्धा देहिनां सा स्वभावजा सात्विकीं राजसीं चैव तामसीं चेति तां शृणु. म्हणजे इथे भगवंत काय आता आपल्याला सांगतात ते आता आपण अभ्यासणार आहोत बरं का. म्हणजे भगवंत पुढे काय म्हणतात की भगवान श्रीकृष्ण म्हणाले मनुष्यांची ही ती शास्त्रीय संस्कार नसलेली केवळ स्वभावता उत्पन्न झालेली श्रद्धा सात्विकी राजसी व तामसी अशा 3 प्रकारचीच असते ती तू माझ्याकडून ऐक. आता इथे आपण हा भाग समजून घेऊया की अशी 3 प्रकारची श्रद्धा कशी असते. तर भगवंत काय सांगतात इथे की 3 प्रकारची श्रद्धा म्हणजे काय सात्विक रामसिक तामसिक आणि राजसिक. मग शास्त्रीय संस्कार नसलेली म्हणजे असं काय म्हणायचंय म्हणजे ह्याच्यातून काय म्हणायचंय तर याच्यातून भगवंत आपल्याला सांगतात की जे शास्त्रविधीचं म्हणजे शास्त्रविधी जाणतात पण त्याचं पालन करायचं पण ते सोडून देतात किंवा त्याचं नियंत्रण मग काय होतं त्यावेळी जेव्हा शास्त्रविधीचं आपण पालन करत नाही तेव्हा ती त्रिगुणांनी मग बाधित होते किंवा ती त्रिगुणांचं वर्चस्व येतं त्याच्यावर किंवा त्रिगुण नियंत्रण करतात आणि मग काय होतं की त्या जीवांना आपली सात्विक राजसिक किंवा तामसिक जे गुण असतात ते पूर्व कर्मानुसार त्यांना प्राप्त होतात आणि तसे स्वभाव आणि मग हा जो जीवांचा संघ आहे अनादी काळापासून चालतच आलाय
म्हणजे भौतिक प्रकृतीशी, म्हणजे यात काही नवीन आहे का? तर बिलकुल नाही, हो की नाही? मग विविध प्रकारचे त्यांना विविध प्राकृतिक गुणांशी ज्या त्यांचा संघ होतो, तर त्यानुसार त्यांना स्वभाव प्राप्त होतात. म्हणून आपण काय केलं पाहिजे? प्रमाणित आध्यात्मिक गुरूंना आपण शरण गेलं पाहिजे आणि त्यांचा संघ जेव्हा करू, तेव्हा आपल्याला शास्त्रविधीनुसार म्हणजे आपण आचरण केलं तर त्यांच्या म्हणजे आपले जे काही गुण असतात, म्हणजे आपण सत्वगुणात स्थित असतो, तमोगुणात, रजोगुणात, तर त्यानुसार आपलं काय होतं की ज्या गुणात आपण स्थित असतो त्यानुसार आपण म्हणजे आपली प्रगती होते. म्हणजे पुढच्या गुणामध्ये आपण हळूहळू तमोगुणातून सत्वगुणात किंवा रजोगुणातून सत्वगुणात असं उन्नत होऊ शकतो. म्हणजे आपल्या स्वभावामध्ये परिवर्तन घडू शकतं प्रमाणित आध्यात्मिक गुरूंच्या मार्गदर्शनाखाली, त्यांचा संग केल्यामध्ये. किंवा एखाद्या विशिष्ट गुणात आपण कधीही म्हणजे आपण जर सत्व तम रज या तिन्ही गुणात जरी असलो ना, म्हणजे कुठल्याही गुणात त्यातल्या स्थित असलो तरी जोपर्यंत आपण या गुणात स्थित आहे तोपर्यंत किंवा अशा कुठल्या तरी अंधश्रद्धेने आपण युक्त आहोत, म्हणजे आता मी जसं सांगितलं हे फॅन्टसी अनिझम, तर असं जर काही असेल ना तर ते कधी असं उच्च स्तरावर म्हणजे ते उन्नत होत नाही किंवा सिद्धावस्थेला, म्हणजे थोडक्यात म्हणजे अशी कुठली म्हणजे कल्पोकल्पित साधना किंवा परमेश्वराची जी म्हणजे त्यांची भक्ती असते की जे शास्त्रामध्ये उल्लेखलेली नाहीये, तर त्यामुळे काय होतं त्यांना अशा कुठल्याही उच्चतरावरच्या सिद्धावस्थेला ते म्हणजे उन्नत होऊ शकत नाही किंवा ती अशी साधना मदत करू शकत नाही. म्हणजे साधना म्हणजे आधी श्रद्धा असायला लागते, मग भक्ती साधण्याचे प्रयत्न, मग श्रद्धा असेल तर भक्ती साधना होईल, हो की नाही? किंवा भक्ती सेवा, मग भक्ती श्रद्धाच अशी त्यांना सहाय्य करत नाही. म्हणून मग मनुष्यांनी काय केलं पाहिजे की अत्यंत प्रामाणिक असे जे आध्यात्मिक गुरु असतात त्यांच्या संगतीत अत्यंत दक्ष राहून म्हणजे आणि चातुर्यानं ह्या सगळ्या गोष्टींचा आपण विचार केला पाहिजे. आणि मगच आपण जर अशा प्रमाणित आध्यात्मिक गुरूंचा संग केला तरच आपण उन्नत होऊ शकतो, हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. म्हणून भगवंत म्हणतात की तू माझ्याकडून ऐक, आता भगवंत पुढे सांगतात. म्हणजे म्हणून ते म्हणतात की शास्त्रीय संस्कार जर नसतील तर याचा अर्थ अशी श्रद्धा म्हणजे जर ती म्हणजे कल्पनेने किंवा अशा पद्धतीने कृत्रिमरित्या निर्माण केलेली असेल तर थोडक्यात म्हणजे जी शास्त्रीय संस्काराने युक्त नाही, म्हणजे जी शास्त्राच्या विधिविधानांचं पालन करत नाही, अशी जर असेल तर ती म्हणजे ती जी असते श्रद्धा तर ती कधी आपल्याला उन्नत अवस्थेपर्यंत किंवा सिद्ध अवस्थेपर्यंत येऊन जाण्यास सहाय्य करत नाही, असं भगवंतांना सांगायचं आहे. मग आता पुढे अजून काय सांगतात ते आपण पाहू. हा, सत्त्वानुरूपा सर्वस्य श्रद्धा भवति भारत, श्रद्धामयोऽयं पुरुषो यो यच्छ्रद्ध स एव स. हे भारता, विविध प्राकृतिक गुणांच्या अंतर्गत मनुष्याच्या जीवनास अनुरूप अशी विशिष्ट प्रकारची श्रद्धा त्याला प्राप्त होते. जीवाने प्राप्त केलेल्या गुणानुसार तो विशिष्ट प्रकारच्या श्रद्धेने युक्त असल्याचे म्हटले जाते. आता काय सांगितलं इथं की विविध गुणां म्हणजे विविध जे प्राकृतिक गुण आहेत अंतर्गत एखाद्या व्यक्तीवर म्हणजे ज्या गुणाचं प्राबल्य आहे तर मग त्यानुसार त्याची श्रद्धा असते, म्हणजे त्याला प्राप्त होते. तर ते कसं, तर सात्विक, राजसिक किंवा तामसिक अशी कुठली श्रद्धा आहे तर मनुष्य हे म्हणजे मनुष्य जो असतो तर त्याच्या स्वभावानुसार त्याची श्रद्धा ठरते. मग आता ते कसं समजायचं, तर आपण म्हणजे समजून घेणार आहोत की म्हणजे जेव्हा एखादा म्हणजे जीवात्मा असतो तो कसा असतो, स्वरूपतः तो भगवंतांचा अंश आहे, हो की नाही? म्हणजे आपण भगवंतांचे जीवात्मक अंश आहे. मग आपण जेव्हा म्हणजे भगवंतांकडून येतो या भौतिक प्रकृतीत तेव्हा आपण विशुद्ध तत्व म्हणजे त्रिगुणातीतच असतो, शुद्ध शुद्ध आपण असतो, विशुद्ध तत्व म्हणतात किंवा शुद्ध. मग म्हणजे त्रिगुणांपासून अतीत असतो आपण, त्रिगुणांशी आपला संग झालेला नसतो. पण भौतिक प्रकृतीमध्ये आपण आलो की काय होतं, भौतिक प्रकृती आपल्याला आवश्यक असलेलं कार्यक्षेत्र म्हणजे शरीर देते आणि परत भौतिक प्रकृतीचा पण आपण उपभोग घेतो आपल्या आवश्यकता पूर्ण करायला. मग आपला त्रिगुणांशी संग होतो आणि त्यांच्या प्रभावाखाली येतो आणि मग आपण बद्ध होतो. मग आपल्याला भगवंतांशी असलेल्याच आपल्या संबंधाचं विस्मरण होतं आणि मग काय होतं की परिणामी आपली श्रद्धा पण असते ती कशी असते, भौतिकच असते. कारण ज्या गुणाच्या प्रभावाखाली आपण येणार त्यानुसार आपली श्रद्धा होणार. मग हे भौतिक जीवनात आपली श्रद्धा पण भौतिक बनते आणि आपल्या कल्पना जरी काही असल्या
आपल्या, तरी त्या कशा असतात म्हणजे मूलतः त्या कल्पना असतात. ते निर्गुण किंवा त्रिगुणातीत असतात. पण भगवंताशी आपला संबंध जो आपण विस्मरण झालाय, तो पुन्हा जोपर्यंत आपण प्रस्थापित करत नाही, म्हणजे तर तोपर्यंत आपण म्हणजे ह्या भौतिक विकारांपासून म्हणजे मुक्त होऊ शकत नाही. म्हणजे आपल्याला काय करायला लागेल, भगवंताशी आपलं विस्मरण झालेलं नातं पुन्हा जागृत करायचे प्रयत्न केले, तर आपण ह्या भौतिक विकारातून मुक्त होऊ. मग म्हणजे काय, की भौतिक विकारातून मुक्त झाल्याशिवाय आपल्याला म्हणजे भगवत धामात प्रवेश मिळेल का? तर बिलकुल नाही. किंवा कृष्ण भावना हाच भगवत धामात परत जाण्याचा आपला अत्यंत निर्भय असा आपण काल पाहिलं, की निर्भयतेनं आपण विचार केला पाहिजे. म्हणजे म्हणजे प्रत्येक वेळी माझ्यासोबत परमात्मा स्वरूपातील भगवंत आहेत आणि हे विचार करून आपण कृष्ण भावनेमध्ये हळू स्थित झालं पाहिजे. त्यांच्या पाहिजे. मग ह्या आपल्याला मोक्ष प्राप्ती म्हणजे मिळते आणि मग निश्चित आपण त्रिगुणातीत होऊ शकतो. मग श्रद्धा महत्वाचं आहे. म्हणजे काय, की म्हणजे देवतेवर किंवा काल्पनिक विषयावर श्रद्धा, मानसिक एखाद्या तर्कवाद जसं स्पॅगेटी आपण आता अभ्यासला, तर मग ह्याच्यावर श्रद्धा असू शकते. मग ती दृढ श्रद्धा कशी आहे, ती कशी सत्वगुणी कर्मांपासून उत्पन्न होते. मग ती भौतिक जेव्हा म्हणजे कर्म म्हणजे भौतिक बद्ध अवस्था असते, तेव्हा कुठलंही कर्म कसं आपण कधी आपलं कधी ते शुद्धच असू शकणार नाही ना. 3 गुणांनी ते म्हणजे प्रदीतच असेल. म्हणजे कर्म कशी असतात आपली भौतिक प्रकृतीमध्ये, भौतिक बद्ध अवस्थेमध्ये आपण असतो. म्हणजेच काय 3 गुणांच्या प्रभावाखाली. तेव्हा आपले कर्म मिश्र स्वरूपाचे असतात. ती शुद्ध सत्व गुणयुक्त कधी होत नाहीत. हो की नाही? म्हणजे एकतर ती सात्विक असतील, रजोगुणी असतील किंवा तामसिक. मग आता विशुद्ध सत्वगुण किंवा शुद्ध सत्वगुण कसं आहे, दिव्य आहे आणि असं विशिष्ट म्हणजे म्हणजे विशुद्ध सत्वगुणामध्ये मनुष्य काय करतो, भगवंतांना जे वास्तविक स्वरूप म्हणजे वस्तुतः भगवंतांना जाणू शकतो. मग ह्याच्यासाठी मग काय करायला पाहिजे, जोपर्यंत मनुष्याची श्रद्धा पूर्णपणे विशुद्ध सत्वगुणामध्ये किंवा शुद्ध सत्वगुण म्हणतात त्याला, त्यामध्ये युक्त होत नाही तो किंवा त्यामध्ये येत नाही, तोपर्यंत काय राहणार, तो अशा 3 गुणांपैकी एका कुठल्यातरी गुणाने तो दूषितच राहणार. म्हणजे त्याच्या हृदयात त्या अशुद्धी असणारच, प्रदूषितच असेल तो. म्हणजे प्रदूषित हे जे म्हणजे हे प्रदूषित त्याचं हृदय ह्या प्रकृतीच्या 3 गुणांमुळे ते व्यापून राहील. मग ह्यासाठी काय करायला पाहिजे, म्हणजे हे समजून घ्यायला पाहिजे, की एखाद्या विशिष्ट गुणांच्या संपर्कात आपण आलो, की आपले त्यामुळं त्या हृदयाच्या स्थितीनुसार मनुष्याची श्रद्धा दृढ होते. म्हणजे जसं अंतःकरण असेल तशी श्रद्धा. म्हणजे सत्वगुणी माणसाची श्रद्धा सत्वगुणी असते. तर रजोगुणी त्याचं हृदय असेल तर त्याची रजोगुणी, तमोगुणी असेल तर तमोगुणी. म्हणजे काय, ह्या श्रद्धा सुद्धा वेगवेगळ्या गुणांनी दूषित होतात. मग आता आपल्याला ह्या जगामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या श्रद्धा आढळतात. म्हणजे आता विविध प्रकारच्या श्रद्धा आहेत म्हणून त्यानुसार धर्म आहेत. पण हे सगळं भौतिक स्तरावरच आहे. हे आपण पहिल्यांदा समजून घेऊया. म्हणजे आपल्या श्रद्धा आहे त्या गुणांच्या मुळं म्हणजे आपण गुणांचा संग करतो म्हणून ती निर्माण होते. परिणामतः ती श्रद्धा पण आपल्या या जीवनात म्हणजे हे जे वर्तमान आपलं अस्तित्वातलं जीवन आहे, हे मुळं भौतिकच असते. मग त्यानुसार विविध प्रकारचे धर्म आढळतात. जशी श्रद्धा तसे धर्म असे आपण पाहतो. पण वास्तविक जो आपला सनातन धर्म आपण म्हणतो, त्याची श्रद्धा कशी आहे, विशुद्ध सत्वामध्ये स्थित आहे. म्हणून आपला धर्म कसा मानला गेलाय, सनातन धर्म म्हणतो आपण त्याला. आणि त्याची श्रद्धा विशुद्ध तत्व, कारण तो भगवंतांकडून आलाय. भगवंतांनी धर्मतत्व स्थापित केलीत पहा. भगवंतांनी वेद आणले किंवा भगवंतांनी म्हणजे आपला जो सनातन धर्म आहे, तर तो त्यांच्या माध्यमातून आलेला आहे. म्हणजे वेद आणि त्याद्वारे म्हणजे आपण कसं आचरण पद्धती म्हणजे आणि आपल्या आचरण शैली पाहिजे. मग ह्याला काय म्हणायचं, तर म्हणजे ही म्हणजे धर्माचं अनुसरण असं म्हणतात. मग विशुद्ध सत्वामध्ये वास्तविक धर्माची श्रद्धा असते, म्हणजे शुद्ध सत्व गुणामध्ये. म्हणून आपलं हृदय कसं आहे, कलुषित आहे ह्या वेगवेगळ्या गुणांनी किंवा प्रदूषित आहे, म्हणून आपल्याला निरनिराळी ही धर्मतत्व आढळतात आणि विविध प्रकारच्या श्रद्धानुसार विविध धर्म आणि त्यांच्या उपासना आढळतात. मग हा भाग इतकं महत्वाचं आहे. म्हणून आपण समजून घेतलं पाहिजे, की सनातन धर्म कसा आहे आणि त्यातली श्रद्धा कशी आहे. तर ती विशुद्ध सत्वामध्ये. आता आपण पुढे जाऊ. यजन्ते सात्विका देवान् अक्षरशांसी राजसा प्रेतान् भूतगणाश्चान्ये यजन्ते तामसा जना. म्हणजे सात्विक माणसं काय करतात, देवांची पूजा करतात. किती चित्रात दाखवले पहा. राजसिक माणसं काय करतात, यक्ष आणि राक्षसांची पूजा करतात. तर इतर माणसं असतात ती भूतगणांची पूजा करतात. म्हणजे काय,
की जसं आपली श्रद्धा त्यानुसार. मग आता भगवंतच खरं तर शास्त्रानुसार पूजनीय मानलेत बरं का, म्हणजे आहेत. म्हणजे पण ज्यांची शास्त्रावर श्रद्धा नाही किंवा जे शास्त्र पारंगत नाही, ते काय करतात, आपली जी काही प्रकृती गुण आहेत त्यानुसार त्यांची श्रद्धा असते. त्यानुसार ते म्हणजे त्या देवतांची उपासना करतात. म्हणजे सत्वगुणी लोक ब्रह्म, शंकर किंवा इंद्र, चंद्र, सूर्य अशा देवदेवतांची उपासना करतात. मग ते विशिष्ट हेतू प्रित्यर्थ करतात. म्हणजे कुणाला म्हणजे उत्तम अशी तब्येत म्हणजे किंवा निरोगी शरीर मिळावं म्हणून सूर्यदेवाची, किंवा म्हणजे असं किंवा स्वर्ग सुख उत्तम अशी मिळावीत म्हणून इंद्रदेवाची, म्हणजे किंवा बुद्धीची देवता म्हणून सरस्वती मातेची, म्हणजे अशा पद्धतीने उपासना हेतू प्रत्यर्थ म्हणजे काय सकाम ती असते उपासना. मग रजोगुणी लोकांची कशी असते, ते राक्षसांची उपासना करतात. म्हणजे आपण लक्षात घेतलं पाहिजे की रजोगुणी आणि तमोगुणी हे जे लोक असतात ते शक्तिशाली व्यक्तीलाच परमेश्वर मानतात. म्हणजे याचं उदाहरण काय, दुसऱ्या महायुद्धानंतर एक कलकत्त्यातला माणूस हिटलरची पूजा करत होता. म्हणजे काय, की अशा पद्धतीने त्याने काळाबाजार करून खूप असं धन वगैरे मिळवलं. म्हणजे हे सगळे असे रजोगुणी व्यक्ती असतात की ते असे त्यांना काय वाटतं की कोणाची आपण परमेश्वर म्हणून पूजा केली तर चालतं, आणि त्यामुळे परमेश्वराला आपण पूजा करून आपल्याला जी फलप्राप्ती होती तशीच अगदी आपण अशा कुठल्याही माणसाची किंवा अशा कल्पनेने केलेल्या व्यक्तीची पूजा असेल तर त्यांनी पण तेवढीच फलप्राप्ती होते असं त्यांना वाटत असतं. किंवा आता रजोगुणी लोक काय करतात, अशा कल्पित परमेश्वराची निर्मिती करून त्याची उपासना करतात. जसं आपण पाहिलं स्पॅगेटी मॉन्स्टर उदाहरण. मग तमोगुणी काय करतात, भूताप्रेतांची पण उपासना करतात, कोणी थडग्यांची करतात. आपण पाहतो ना हे सगळे प्रकार. मग बघा म्हणजे काही ठिकाणी अशा दूरच्या खेड्यामध्ये लोकांना माहित असतं की हे अरण्यात जातात, मग एखाद्या झाडावर विशिष्ट असं भूत आहे असं काहीतरी त्यांना माहिती असतं. मग त्या झाडाची पूजा करतात, मग तिकडे नैवेद्य दाखवतात, म्हणजे असं काहीतरी करतात. मग हे सगळं जे आहे, तर ही खऱ्या प्रकारे म्हणजे विविध प्रकारच्या उपासना म्हणजे ही अशा म्हणजे वास्तविक ही परमेश्वराची उपासना म्हणजे बिलकुल नाहीये. म्हणजे नाहीये हा भाग म्हणजे इथे होत नाही. म्हणजे शास्त्रानुसारची भगवंतांची उपासना किंवा भगवंतच पूजनीय आहेत, मग तशीही वास्तविकपणे नव्हे. मग हे आपण इथे समजून घेतलं. म्हणजे भागवतात त्याचा काय उल्लेख आहे की सत्वम विशुद्धम वसुदेव शब्दितम. म्हणजे काय, की जेव्हा मनुष्य शुद्ध तत्वामध्ये सत्वगुणामध्ये स्थित होतो ना, तेव्हा तो वासुदेवाचे पूजन म्हणजे वासुदेव त्याच्या जीवनी यायला आणि मुखामध्ये कृष्ण नाम यायला, जेव्हा तो शुद्ध सत्वगुणामध्ये स्थित होतो तेव्हाच म्हणजे ते येतं. म्हणजे पहा, म्हणजे काय, त्रिगुणांच्या प्रभावापासून आपण जेव्हा मुक्त होतो तेव्हाच म्हणजे असं दिव्यत्व प्राप्त केलेला जो व्यक्ती असतो ना, तोच भगवंताची उपासना करू शकतो. म्हणजे भगवंताच्या पवित्र महामंत्राचा जप म्हणा हे सगळं त्याच्या मुखी तेव्हाच येतं. म्हणून आपण लक्षात घेतलं पाहिजे की अशा कुठल्याही म्हणजे ज्या उपासना आहेत ह्या शास्त्रसंमत नाहीत. आता आपण पुढे जाऊ. आता पहा, जे कठोर तपस्या आणि तपश्चर्या शास्त्रात सांगितलेले नाही, ते अभिमान, अहंकार, वासना आणि आसक्ती यांच्यामुळे करतात. ते उत्कटतेने प्रवृत्त होतात आणि जे आपल्या शरीराच्या अवयवांना तसेच आत वास करणाऱ्या परमात्म्याचा छळ करतात त्यांना राक्षस म्हणतात. आता इथे चित्रात पहा दाखवले, ह्या अघोरी म्हणजे ज्या आपण म्हणतो ना ज्या तपस्या, तर ह्या कठोर तपस्या, तर इकडे त्यांनी स्वतःला गाडून घेतले. आता पहा, त्याला श्वास तरी घेता येईल का? किंवा इकडे आता रावणाने काय केलं की कैलास पर्वतच उचलून घेतला आणि अशा पद्धतीने तप केलं. मग ही कठोर तपस्या आणि स्वतःच्या मनाने केलेली तपस्या आहे पहा. मग आता इथे पहा, हिरण्यकशिपूनी काय केलं तर तप केलं असं, आणि इतकं ते केलं म्हणजे उभं राहून असं म्हणजे एका पायावर उभं राहून असं की त्याच्या भोवती मुंग्यांचं वारू झालं. एका बाजूचा मांसल भाग मुंग्याने असा कुरतडून टाकला पहा. इथे दाखवलाय अर्धा भाग असा शरीरात म्हणजे हे शरीराचा मातीमध्ये गाडलाय ह्या व्यक्तीने पहा, आणि तो ओढवा असा आतमध्ये त्यानं गाडून घेतले ओढून स्वतःला. मग इथे आपण हे समजून घेऊया की अशा ज्या कठोर तपस्या असतात की ज्या शास्त्रात सांगितलेल्या नाहीत, ते स्वतःचा अभिमान, अहंकार आणि वासना आसक्ती ह्यांच्यामुळे असतं. म्हणजे त्यांना असे जे लोक असतात ना, तर त्यांना स्वतःच्या या इंद्रिय तृप्ती किंवा वासना किंवा आसक्ती असतात, किंवा त्यांचा जो मिथ्या अहंकार असतो किंवा त्या प्रित्यर्थ ते त्याचं प्रयोजन करतात आणि ते म्हणजे त्यांना प्रभुत्व मिळवायचं असतं. म्हणजे थोडक्यात काय, ह्या आपल्या इच्छा आसक्ती पूर्ण करण्यासाठी मग त्यासाठी ते असे उत्कटतेने म्हणजे अशा अघोरी किंवा कठोर तपस्या करायला, म्हणजे ते इम्पल्सिव्ह बिहेवियर्स म्हणतो आपण, तसे प्रवृत्त होतात म्हणजे उत्कटतेने. आणि
मग आपल्या शरीराच्या अवयवांना म्हणजे शरीराच्या अवयवांना किंवा शरीराला तर कष्ट देतातच, पण शरीरात असलेल्या आपल्या हृदयस्थ परमेश्वर जे परमात्मा त्यांचा पण छळ करतात. म्हणजे पहा, आता इथे रावणाने असंच केलं ना, पर्वत उचलून धरला किंवा हिरण्यकशिपूने कसा शरीराला त्रास दिला किंवा ह्या लोकांनी पण दिला. ह्याच्यावरून आपण काय समजून घ्यायचं की शास्त्रामध्ये उल्लेख नसलेल्या तपस्या करणारे अनेक लोक असतात. पण आपण असं केलं नाही पाहिजे. शास्त्र संमतच आपण जे काही असेल ते करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. कारण भगवंतांनी हे सर्व काही आपल्यासाठी निर्माण केलेलं आहे, शास्त्र वेद, आणि त्याद्वारे आपण भगवंतांपर्यंत कसे पोहोचू ह्यासाठी हे सगळी वेदांची निर्मिती आहे. वेदांचा उद्देशच आहे कृष्णांची प्राप्ती करणे म्हणजेच मोक्ष प्राप्ती. मग आपण त्यानुसार जर नाही केलं तर आपल्याला भगवत प्राप्ती होईल का, हा भाग इथं आपण समजून घेऊया. म्हणजे आता उदाहरण सांगते की आता राजकारणामध्ये सुद्धा अंतस्थ काही हेतू असतात, मग उपोषण करतात पहा. पण अशी उपोषण शास्त्रसंमत नाही, शास्त्रांनी याला मान्यता दिलेली नाही बरं का. म्हणजे सामाजिक किंवा राजकीय हेतूसाठी उपोषण करणं अजिबात शास्त्रसंमत नाही. म्हणजे आध्यात्मिक उन्नती करता जेव्हा आपण उपवास करतो ना, त्यालाच शास्त्र मान्यता देते. उप आणि वास, उप म्हणजे भगवंताशी संग, म्हणजे वास उप म्हणजे भगवंतांसोबत आपण राहणं म्हणजे उपवास. मग हा त्याचा अर्थ आहे. म्हणजे मग अशा पद्धतीने म्हणजे भगवद्गीतेनुसार म्हणजे आपण काय समजून घेतलं पाहिजे की असा कुठलाही अंतस्थ हेतू असेल आणि असे उपोषण करत असतील लोक, तर ते आसुरी लोकच मानलं जातं. मग कारण हे सगळं शास्त्रांच्या विरुद्ध आहे. सामान्य लोकांना त्याचा काहीच उपयोग होत नाही. म्हणजे ते आपला दंभ किंवा मिथ्या अहंकार किंवा आपले जे इंद्रिय तृप्ती आहेत किंवा आसक्ती त्यासाठी हे कर्म करत असतात. म्हणजे अशा कृत्याने काय होतं, त्यांच्या पंचमहाभूतांचे बनलेलं शरीर आहे, तिथला जो पंचमहाभूते म्हणजे ते पण कोण आहेत, म्हणजे भगवंतांचेच ते अंश आहेत, हो की नाही. म्हणजे हे सगळं जे काय भगवंतांनी निर्माण केलंय आणि मग शरीरामध्ये वास करणारे भगवंत आहेत परमात्मा स्वरूपात, मग त्यांना देखील आपण कष्ट दिला असं होतं. त्यांचा देखील म्हणजे परमात्म्याचा आपण छळच करतो. मग आता राजकीय उद्दिष्टांसाठी सुद्धा असं तप किंवा उपोषण म्हणजे अनधिकृत तप म्हणून आपण केलं जातं बा उपोषण. इतरांना त्याचा निश्चित त्रासच होणार की नाही. म्हणजे उपोषणाचा असा म्हणजे अशी जी उपोषण असतात ना, ह्याचा वेदामध्ये कुठेही उल्लेख केलेला नाही. म्हणजे असे म्हणजे अशा मार्गाने जर आपण आपल्या शत्रूला किंवा इतर पक्षाच्या लोकांना आपल्या मागण्या मान्य करायला किंवा इच्छांशी सहमत व्हायला भाग पडू, असं जर अशा माणसाला वाटेल तर तो आसुरी प्रवृत्तीच म्हटलं पाहिजे. एखाद्याचा मृत्यू पण होतो बा उपोषण करण्यात. मग भगवंत अशा कुठल्याही कृत्यांना संमती कधीही देत नाही. मग हे आपण जाणलं पाहिजे. आणि असं करणं, कृत्य करणं म्हणजे लोक असुर असतात आणि ते भगवंतांचा म्हणजे अशा प्रकारे अपमानच करत असतात, वेदांची अवज्ञा करत असतात किंवा शास्त्रांची उपेक्षा म्हणतो आपण. मग म्हणून आपण काय केलं पाहिजे, तर सामान्य मनस्थितीचे आपल्यासारखे लोक आहेत त्यांनी शास्त्रातील विधिविधानांचं पालन केलं पाहिजे. आणि म्हणून आपण काय केलं पाहिजे की त्यायोगे आपण शास्त्रांच्या विधिविधानांचं पालन करून आपल्याला योग्य ते ज्ञान आपण आध्यात्मिक गुरूंच्या मार्गदर्शनाखाली घ्यायचा जर प्रयत्न केला तर आपण भौतिक जंजाळातून सुटू आणि परमगतीला प्राप्त होऊ. तर काय होईल, कालच्या अध्यायात आपण अभ्यासलं की असुरांचा शेवट कसा होतो, मग त्यासारखी आपली अवस्था होईल. म्हणजे अशा पद्धतीनं आसुरी लोकांना काय होतं, पुन्हा पुन्हा असुरांच्या पोटी जन्म घ्यायला भाग पडतो आणि मग ते त्यांचं पुन्हा काय होतं, अधम योनीमध्ये पतन होतं. मग असं आपल्याला व्हायला नको, तर आपण काय केलं पाहिजे, प्रमाणित आध्यात्मिक गुरूंच्या मार्गदर्शनाखाली शास्त्रसंमत आणि शास्त्राच्या विधिविधानांचं पालन करून योग्य ते ज्ञान संपादन करून भक्तिमय प्रेममय सेवेचं किंवा भक्ती साधनेचे प्रयत्न आपण करायला हवेत. हे आपण शिकलो. आता आपण पुढे जाऊया. हा, आता पहा हं, आता आपला आहार कसा असायला पाहिजे, तर याच्याविषयी भगवंतांनी काय सांगितलंय. तर भोजन ही सर्वांना आपापल्या प्रकृतीप्रमाणे 3 प्रकारचे प्रिय असते बरं का. मग आणि तसेच यज्ञ, तप आणि दान ही 3 प्रकारचे असतात. आता भोजन बघूया. मग त्याचे हे निरनिराळे भेद माझ्याकडून ऐक. आता आयुष्य, बुद्धी, बळ, आरोग्य, सुख आणि प्रीती वाढवणारे, रसयुक्त, स्निग्ध, स्थिर राहणारे, स्वभावतः मनाला प्रिय वाटणारे असे भोजनाचे पदार्थ सात्विक पुरुषांना प्रिय असतात. कडू, आंबट, खारट, फार गरम, तिखट, कोरडे, जळजळणारे आणि दुःख, काळजी, रोग उत्पन्न करणारे भोजनाचे पदार्थ राजसी माणसांना आवडतात. जे भोजन कच्चे, रस नसलेले, दुर्गंधी येणारे, शिळे आणि उष्टे असते, तसेच अपवित्रही असते, ते भोजन तामसी लोकांना. आता बघा हा,
सात्विक आहार कसा असतो, तर ज्यानं आयुष्य वृद्धिंगत होतं, आयु मर्यादा वाढते किंवा जीवनशुद्धी होते आपली, म्हणजे आणि ते मनाला कसं म्हणजे मनाला ते संतोष, सुख, आनंद प्रदान करणारं असतं किंवा आपल्याला शारीरिक बळ आणि उत्तम आरोग्य देतं, निरोगी बनवणारा असा रसयुक्त म्हणजे चवदार आहार असतो. स्निग्ध, पौष्टिक आणि हृदयाला संतुष्ट करणारा असतो किंवा त्यांनी काय सांगितलंय, तर त्याच्या मनाला पण प्रिय वाटणारं असं भोजन. आणि पुढे काय असं सांगितलं, की सुख आणि प्रीती वाढवणारे म्हणजे प्रेमभाव वाढवणारे म्हणजे भगवत भक्तीमध्ये आपल्याला काही प्रेमभाव असणं आवश्यक आहे, हो की नाही? सर्वांविषयी म्हणजे अशा पद्धतीचं जे आहे, तर ते सत्वगुणी आहार असतो म्हणजे पहा. मग इथे चित्रात दाखवलंय पहा केळीच्या पानावर, तर हा सगळा सत्वगुणी अभ्यास सगळ्या चवींचा त्याच्यामध्ये म्हणजे आहे म्हणजे समावेश. आणि अशा पद्धतीचा जो सत्वगुणी आहार असतो, तर तो म्हणजे काय करतो, तर अशा पद्धतीने आपल्याला बळ, आरोग्य, सुख किंवा आपला प्रेमभाव वाढवणारा आणि आपण म्हणजे कसे होतो, तर स्थिर बुद्धीचे असे जे असतात म्हणजे तर ते सत्वगुणी असतात किंवा निरोगी असतात. मग आता रजोगुणी आहार कसा असतो, अशा लोकांना ना सगळं म्हणजे जसं कडवट चव किंवा अत्यंत आंबट, खारट किंवा अत्यंत गरम असं जे जेवायला लागतं ना किंवा अत्यंत तिखट किंवा असे कोरडे म्हणजे आपण म्हणतो ना ड्राय रोस्टेड असे असतात पहा किंवा असे जे कुरकुरे वगैरे असे पदार्थ जे आहेत की नाही, म्हणजे शुष्क किंवा दाहकारक असे आहार प्रिय असतात. म्हणजे हे सगळे जे इन्स्टंट फूड आहेत ना किंवा रेडी मिक्सेस हे सगळं आपण मग किंवा आपण हॉटेलमधून जे काही ऑर्डर करतो म्हणजे असे सगळे, तर हे सगळं ह्याच्यामध्ये मोडतं पहा. हा आहार काय करतो आपल्याला, तर आपल्याला असा जो आहार आहे, तर दुःख, शोक आणि व्याधी निर्माण करण्यास कारणीभूत ठरतो पहा. आणि मग आता पुढे आपण तमोगुणी आहार अभ्यासला, तर हे कसे असतात, तर तमोगुणी लोकांना असे म्हणजे असं अशा पद्धतीचं भोजन आवडतं, की जे म्हणजे कच्चं आहे किंवा रस नसलेलं, दुर्गंध येणारं म्हणजे असं किंवा शिळं किंवा उष्ट पण कुणी खाऊन ठेवलेलं किंवा ज्याचं म्हणजे जे अपवित्र आहे म्हणजे जे भोजन म्हणजे असं अनेक तास म्हणजे पूर्वी शिजवलेलं आहे म्हणजे बेचव झालेलं असं म्हणजे 3 तासापेक्षा अधिक काळापूर्वी जे शिजवलेलं आहे किंवा बेचव, नासलेलं, दुर्गंधीयुक्त, उष्ट असं भोजन म्हणजे तमोगुणी लोकांना प्रिय असतं. म्हणजे असं फ्रीज मधले जे बरेच दिवस चिलरमध्ये ठेवलेले पदार्थ असतात पहा किंवा म्हणजे वेगवेगळे मांसाहारी पदार्थ असे बरेच वेळा ते असे म्हणजे गोठवून असे वापरले जातं म्हणजे ठेवलं जातं अशा पद्धतीचं अन्न. मग असे जे असतात किंवा टिन्ड फूड असे असतात ना किंवा खारावलेले पदार्थ म्हणजे जे असे मांसाहारी म्हणजे हे सगळं ह्यामध्ये मोडतं पहा. म्हणजे काय, की आयुष्य वृद्धी किंवा मनःशुद्धी करणं किंवा म्हणजे बलाची वृद्धी करणं हा भोजनाचा उद्देश आहे. मग ऋषीमुनींनी काय केलं, चांगले दूध म्हणजे असे पदार्थ आपल्याला सांगितलेत. तांदूळ, गहू, फळं, पालेभाज्या हे काय करतात, आरोग्यवर्धक असतात किंवा दीर्घायू देतात आपल्याला. मग असे पदार्थ आपण घेतले पाहिजेत, हो की नाही? मग दुधासोबत आपण कुठलेही असे वेगवेगळे म्हणजे असे म्हणजे मध म्हणा किंवा काकडी म्हणजे अशा पद्धतीचे कुठलेही आपण जर किंवा मका यांच्या सोबत आपण मिश्रण केलं तर ते अत्यंत स्वादिष्ट बनतं. म्हणजे काय नैसर्गिकरित्या जे खाद्यपदार्थ पवित्र आहेत ना त्याचा आपण म्हणजे आपण आपल्या आहारात समावेश करायला पाहिजे. मग मद्य किंवा मांसाहारी पदार्थ असे हे म्हणजे आपण शक्यतो त्याचा आपण समावेश करू नये का, तर 8व्या श्लोकामध्ये आपण पाहिलं की असे हिंसा करून मिळवलेली जी पशूंची चरबी आहे, मग त्यापेक्षा आपण ही चरबी दूध पिल्यामुळे आपल्याला दुधाच्या रूपात प्राप्त होते ना, आपल्याला काही गरजच नाही. दूध हे पूर्ण अन्न म्हटलंय म्हणजे सगळ्या अन्नपदार्थापैकी पौष्टिक आहे किंवा दुधाचं लोणी, चक्का असे सगळे दुधाचे पदार्थ आहेत. त्यामुळे आपल्याला काय होतं, स्निग्धता मिळते म्हणजे असे आपण ग्रहण करू शकतो. मग आता वेगवेगळ्या प्राण्यांची हिंसा करायची काही गरजच नाही, हो की नाही? हा पदार्थ किंवा आता प्रथिनं हवी, तर आपल्याला डाळ, वाटाणे, गहू ह्या पदार्थामधून प्रथिनं मिळतात. त्यासाठी आपल्याला हिंसा करून, प्राणी मारून असं खाण्याची गरज नाही म्हणजे. तर ही सुसंस्कृत पद्धती मानली किंवा आता कडू, आंबट आपण जसा राजसिक आहार मानला, तर त्यामुळे काय होतं, की म्हणजे असं जे अन्न खाल्ल्यामुळं आपला जठररस कमी होतो आणि तिथं रोग निर्माण होतो म्हणजे किंवा शिळा आहार खाल्ला तामसिक, तर काय होतं, तर मग ते लोक तमोगुणी म्हणजे अशा अन्नामुळे तमोगुणाचा म्हणजे प्राबल्य अजून वाढतं त्यांच्यामध्ये आणि
सत्वगुण लोकांना हे असल्या अन्नाची किळस असते, म्हणजे आपण हे समजून घेतलं पाहिजे, हा फरक आहे. मग आपण काय केलं पाहिजे, भगवंतांना अर्पित केलेलाच प्रसाद आपण ग्रहण केला पाहिजे. आपण सगळ्यांनी लक्षात ठेवूया. किंवा पूर्वीच्या काळी साधू जनांनी, म्हणजे जेव्हा विशेषतः म्हणजे जे आध्यात्मिक प्रमाणित गुरु असायचे, तर त्यांनी ग्रहण केलेलं उष्ट भोजन आपल्याला खाता येतं. म्हणजे असं उष्ट भोजन असतं ना, तर ते खूप पवित्र मानलं जातं. म्हणजे अशा आध्यात्मिक गुरूंचं, म्हणजे नारद मुनींची गोष्ट आहे, तर त्यांनी अशा वेगवेगळ्या साधूजनांची परवानगी घेतली की त्यांच्या उष्टापत्रावळी जे होत्या त्यावरचं अन्न ते खायचे. त्यांची इतकी शुद्धी झाली त्यांच्या तत्वज्ञानाच्या चर्चा आणि ऐकून, की पुढच्या जन्मी त्यांना म्हणजे ते मोठे ज्ञानी असे शुद्ध भक्त म्हणले नारद मुनी. हे भगवंतांचे अत्यंत प्रिय भक्त. म्हणजे पहा, हे ताकद असते म्हणजे अशा म्हणजे सत्वगुणी अशा म्हणजे अन्नामध्ये, की जे साधूजनांनी ग्रहण करून केलेलं असतं. म्हणजे किंवा भगवंतांचा प्रसाद आपण ग्रहण केला पाहिजे. नाहीतर काय होतं, तमोगुणी जर आपण उष्ट अन्न खाल्लं तर त्यांच्यामुळे काय होतं, आपल्याला वेगवेगळे रोगच पसरतील, हो की नाही, संसर्गजन्य असतं ते. म्हणून ते जरी स्वादिष्ट असलं तरी आपण खाऊ नये बिलकुल. किंवा सर्वोत्तम भोजन काय, तर भगवत प्रसादच आहे. आणि म्हणून भगवंत भगवद्गीतेत सांगतात पण, की भाजीपाला, धान्य, दुध किंवा असे जे पदार्थ आहेत दुधापासून बनवलेले, म्हणजे असे पदार्थ आपल्याला पत्रम पुष्पम फलम तोयम हा श्लोक आपण अभ्यासलात ना. तर असे पदार्थ भक्तिभावाने, म्हणजे भाव, भक्ती आणि प्रेम या गोष्टींचं आपण जेव्हा भगवंतांना अर्पण करतो अशा पद्धतीनं, म्हणजे भाव आपला हवाच, पण भक्ती आणि प्रेमाने, म्हणजे या मुख्य दोन गोष्टी आहेत. आपण जर अर्पण केलं तर भगवंत नक्की स्वीकार करतात. आणि हा प्रसाद आपण अत्यंत शरीराची शुचिर्भुतता ठेवून जर शिजत, तर निश्चित काय होतो, हा अन्नरूपी प्रसाद असतो, हा दिव्य बनतो भगवंतांच्या कृपेमुळं. आणि असं अन्न असतं ते आपण खायला योग्य आणि रुचकर आणि निर्जंतुक बनण्यासाठी भगवंतांना अर्पण करूनच आपण ते खाल्लं पाहिजे. म्हणजे ते इतकं शक्तिशाली भगवंतांचा प्रसाद असतो पहा. म्हणून आजपासून आपण भगवंतांना अर्पण करूनच प्रसाद ग्रहण करायचा, म्हणजे अन्न करायचं ग्रहण. कुठलाही पदार्थ अर्पण नाही करू, भगवंतांपुढे ठेवून त्यांना, त्यांनी ग्रहण केल्यावर त्यांचं उच्छिष्ट खाल्लं तर आपल्याला लवकर गती मिळते, आपल्या पूर्वजांना पण गती मिळते. म्हणून पितरांसाठी पण असं उच्छिष्ट ठेवतात पहा. आणि जल ठेवतात, पहिल्यांदा विष्णूंना अर्पण करतात आणि मग ठेवतात. मग ही पद्धती आहे आपली शास्त्रानुसार. मग आपण त्याचं अनुसरण करायचा प्रयत्न करूया. आता आपण पुढे जाऊ. हा, जो शास्त्रविधीने नेमून दिलेला यज्ञ करणे कर्तव्य आहे असे मनाचे समाधान करून फळाची इच्छा न करणाऱ्या पुरुषांकडून केला जातो तो सात्विक. आता यज्ञाचे 3 प्रकार आहेत. म्हणजे जो शास्त्रविधीनुसार, म्हणजे जो फळाची अपेक्षा न ठेवता जो केला जातो तो सात्विक यज्ञ आहे. म्हणजे अशी जे विचार करून करतात, म्हणजे कर्तव्य म्हणून, म्हणजे भगवान आपले कर्तव्य कर्म करणं किंवा भगवंताच्या पवित्र महामंत्राचा जप, म्हणजे आत्ताच्या काळात जो आहे तो भगवंताच्या पवित्र महामंत्राचा जप म्हणजे सात्विक यज्ञ झाला आपला. म्हणजे आपण तो केला पाहिजे. म्हणजे याचं उदाहरण काय, की आपण मंदिरात जातो बरं का, मग मंदिरात गेलो तर आपण कर्मकांडाच्या हेतू, म्हणजे आपला भौतिक काहीतरी लाभ व्हावा म्हणून जातो ना. मला माझं प्रमोशन होऊ दे, मग मला परीक्षेत असे मार्क पडू दे, मग मला सुंदर पत्नी मिळू दे, हे सगळं असे आपले म्हणून मंदिरात गेले पाहिजे. अशा कुठल्या लाभाच्या हेतून नाही गेले पाहिजे. आपलं कर्म श्रीमंतांना वंदन करून त्यांना म्हणजे नैवेद्य म्हणा, फळं काय तर पण गेलं पाहिजे, फुलं, हार म्हणा असं. आणि ते अर्पण करून आपण भगवंतांना साष्टांग दंडवत त्यांच्या आजच्या विग्रहाला घालण्यासाठी मंदिरात गेलं पाहिजे. आपल्या कुठल्या लाभासाठी जर आपण गेलो तर ते शास्त्रसंमत नाहीये. आणि म्हणून आपण शास्त्रोक्त विधीचं पालन करून भगवंतांना प्रणाम करणं हे आपल्यासारख्या सुसंस्कृत मनुष्याचं कर्तव्य आहे. मग हे म्हणजे सात्विक यज्ञ. मग हा आपण केला पाहिजे. मग आपण भगवंतांच्या तेच मग पूर्णी भगवंतांना साष्टांग दंडवत प्रभूजींनी घालायचा असतो, माताजींनी पंचांग प्रणाम करायचा असतो. आता उद्याच्या अध्यायात ते येणारच आहे ना, आपण उद्या ते विश्लेषणात्मक बघू. आता आपण पुढचा श्लोक घेऊ. हा, आता परंतु हे भरत श्रेष्ठा,
केवळ दिखाव्यासाठी किंवा फळ ही नजरेसमोर ठेवून केला जातो तो यज्ञ तो राजसम म्हणजे काही कर्मकांड यज्ञ फळाच्या इच्छेने केले जातात म्हणजे पूर्वीच्या काळी असे यज्ञ सर्व स्वर्ग किंवा इतर उच्च लोकांमध्ये उन्नत होण्यासाठी केले जायचे वेदामध्ये असे सांगितलेले आहेत वेगवेगळे यज्ञ त्यानुसार त्यांना स्थान म्हणजे लाभ प्राप्तीसाठी मग आताच्या काळातलं कर्मकांड म्हणजे काय अशा वेगळ्या पूजा घालतात किंवा करतात ना उत्सव साजरे त्यामागे त्यांचा काहीतरी हेतू असतो किंवा नवस बोलतात वगैरे आपण पाहतो ना अशा वेगवेगळ्या पद्धती मग हे काय कर्मकांड म्हणजे ह्याला काय म्हटलंय तर हे राजसिक असं म्हणजे लाभाप्रित्यर्थ हेतू प्रित्यर्थ जे केलं जातं आता आपण पुढे जाऊया तरी पुढचा श्लोक घेऊया शास्त्राला सोडून अन्नदान न करता मंत्रांशिवाय दक्षिणा न देता श्रद्धा न ठेवता केल्या जाणाऱ्या यज्ञाला तामसिक आता पहा हा इकडे हा जो हिरण्यकश्यपू आहे तपश्चर्या अशी करायला बसलाय आणि त्यांनी स्वतःची मान म्हणजे स्वतःच मान हे करून म्हणजे कापून आपलं म्हणजे जे धड आहे ते भगवंतांना अर्पण करायचा प्रयत्न केला मग शिव तिथं म्हणजे प्रकट झाले म्हणजे अशी जी असते ना शास्त्रविधींची उपेक्षा करून म्हणजे शास्त्रामध्ये कुठे असे अशी म्हणजे अशा पद्धतीची म्हणजे यज्ञ पद्धती सांगितलेली नाही किंवा अन्नदान न करता मंत्रांशिवाय दक्षिणा न देता किंवा श्रद्धा न ठेवता असा जो यज्ञ असतो म्हणजे तर तो म्हणजे काय तर तामस म्हणजे तामसिक मानला जातात तामस श्रद्धा हीच अश्रद्धा असते थोडक्यात म्हणजे आणि असे लोक काय असतात किंवा धनार्जन किंवा त्यांचा हेतू असतो आता त्याला हिरण्यकशिपूला काय होतं की त्याला संपूर्ण त्रिलोकावर राज्य करायचं होतं आणि त्यासाठी तो तपश्चर्या निघून गेला होता मग त्याला असे काहीतरी हेतू असतात त्या पाठीमागे ऐश्वर धन किंवा म्हणजे त्याला वर्चस्व प्रभुत्व मिळवायचं असतं आणि म्हणून ते देवतांची उपासना करतात आणि त्यांना भगवंतावर विश्वास नसतो श्रद्धा नसते तर त्यांना फक्त भगवंतांनी निर्माण केलेल्या म्हणजे गोष्टीचा उपभोग घेतात ते सगळा किंवा असे जे देवता आहेत की ज्यांच्याकडून त्यांना वरदान मिळतात त्यांची ते उपासना करून फक्त भगवंतांच्या शक्ती ज्या भौतिक शक्ती काही प्रमाणात देवाना दिल्यात त्यांनी तर त्यानुसार त्यांची कृपा संपादन करून घेतात हा भाग आपण इथे लक्षात केला पाहिजे हे जे आहे हे शास्त्रविधीचं उल्लंघन म्हणजे धार्मिकतेचं असं प्रदर्शन म्हणजे करणं म्हणजे काय आहे असं करणं म्हणजे लोकांचं ते व्यर्थ मनोरंजनच करतात आणि असं जे प्रदर्शन आहे हे तामसिक किंवा आसुरी प्रवृत्तीचं आहे आणि ह्याच्यापासून काही मानवी समाजाला लाभ होणार का मानवाच्या कल्याणापर्यंत काही या आसुरी किंवा तामसिक प्रवृत्तीच्या कृती नसतातच आपण काल अभ्यासलं हो की नाही मग ते विनाशाकडेच नेणारे असतात एक प्रकारे हे पण आपण काल अभ्यासलं मग अशा पद्धतीचं जे असतं ते तामसिक यज्ञ मग आता आपण पुढे जाऊ हा भगवंत ब्राह्मण आध्यात्मिक गुरु आणि माता पितांसारख्या ज्येष्ठ व्यक्तींची पूजा करणे तसेच पावित्र्य सरळपणा ब्रह्मचर्य आणि अहिंसा यांना शारीरिक तप म्हटले म्हणजे काय की देव ब्राह्मण गुरु ज्ञानी पुरुषांची आपण काय केलं त्यांची पूजा म्हणजे जे भगवंत किंवा देवदेवता किंवा विद्वज्जन आहेत म्हणजे असे म्हणजे ज्यांना आध्यात्मिक ज्ञान आहे किंवा असे आध्यात्मिक गुरु आहेत किंवा ब्राह्मण म्हणजे ब्राह्मण वर्ण असं आपण घेऊया म्हणजे त्यांना आध्यात्मिक ज्ञानाने ते युक्त असतात मग किंवा आपले माता पिता किंवा ज्येष्ठ तर वेद पारंगत अशी कोणती व्यक्ती आहे त्यांना आपण वंदन केलं पाहिजे त्या व्यक्तीला म्हणजे सगळ्यांना योग्य सन्मान आपण दिला पाहिजे आणि आपण कसं अंतर्बाह्य शुचिता ठेवली पाहिजे आपलं आचरण कसं सरळ हवं अगदी अगदी म्हणजे आपण शुद्ध सरळ असं आचरण केलं पाहिजे निष्कपट मन पाहिजे म्हणजे थोडक्यात आणि शास्त्रसंमत नसलेली कोणतीही गोष्ट आपण करू नये म्हणजे आता वैवाहिक संबंध आहेत तर म्हणजे जे आहेत तर म्हणजे विवाह अंतर्गत म्हणजे वैवाहिक जीवनात जे लैंगिक संबंध असतात तेच केवळ शास्त्रसंमत मानले जातात पण विवाह अंतर्गत असे जे संबंध आहेत म्हणजे विवाह व्यतिरिक्त तर असे कुठलेही म्हणजे जे लैंगिक संबंध असतात ते ठेवले जाऊ नयेत म्हणजे तर ते शास्त्रसंमत नाहीत आणि मग जेव्हा असं पालन करतो शास्त्रांचं एखादी व्यक्ती तर त्याला काय म्हटलंय म्हणजे हे गृहस्थ जीवनातलं ब्रह्मचर्यच आहे की फक्त आपल्या पत्नीशीच लैंगिक संबंध आपण करणं म्हणजे हे शास्त्रसंमत मानलं जातं आणि म्हणून याला गृहस्थाश्रमातलं ब्रह्मचर्य किंवा संयमित ब्रह्मचर्य जीवन असं म्हटलं जातं आणि हे प्रकारचं शारीरिक तप आहे आता शारीरिक तप म्हणजे पूजा वंदन केलं पाहिजे मग इथे हे दंडवत प्रणाम आपण पाहतो मग आता गुरूंना आपण वंदन केलं पाहिजे तर आपले शिला प्रभुपाद आहेत तर त्यांना आपण वंदन करता म्हणजे केलं म्हणजे आपण केलं तर निश्चितच काय होईल हे एक प्रकारचं शारीरिक तप होईल मग हा भाग आपण इथे समजून घेतला मग साष्टांग दंडवत म्हणजे कसा घालायचा ते पाहिलं आपण आता आपण पुढे जाऊ
हा, आता इथे वाणीचं तप आहे बरं का. अनुद्वेगकरं वाक्य सत्यं प्रियहितं च यत् स्वाध्यायाभ्यासनं चैव वाङ्मयं तप उच्यते. सत्य, प्रिय, हितकारक तथा इतरांना शुद्ध न करणारे शब्द बोलणे आणि नियमितपणे वेद पठण करणे यांना वाचिक तप म्हणतात. आता पहा हा, इकडे चित्रात दाखवले धर्मराज युधिष्ठिर, महाराज धर्मराज त्यांनी काय केलं, कलियुग जेव्हा असं खूप म्हणजे त्याचा प्रभाव वाढला, तेव्हा ते म्हणजे वानप्रस्थ आश्रमात म्हणजे त्यांनी प्रवेश केला आणि त्यांनी राज्याचा वगैरे त्याग केला आणि ते म्हणजे ह्याला म्हणजे ते प्रयाणाला निघून गेले. म्हणजे त्यांनी आपला पुढचा जो म्हणजे पुढचा जो टप्पा आहे म्हणजे कठोर साधना असं करून मग पुढचं जीवन आपण अशा पद्धतीने त्यांनी म्हणजे राज्य त्याग करून म्हणजे जगण्यासाठी त्यांनी म्हणजे ह्या सगळ्या वैभवाचा त्याग केला आणि ते एक प्रकारे म्हणजे तप किंवा अशा पद्धतीची तपश्चर्या करण्यासाठी घराबाहेर पडले. म्हणजे काय ते धर्मराज म्हटले हो की नाही. म्हणजे अत्यंत म्हणजे ते उत्तम असे ज्ञानी होते आणि उत्तम असं म्हणजे त्यांना आध्यात्मिक व्यासंग असं असलेले होते. मग ते देखील म्हणजे कलियुगाचा प्रभाव वाढता बघितल्यानंतर आणि कृष्णांचं तिरोभाव म्हणजे झाल्यानंतर म्हणजे कृष्ण म्हणजे कृष्णाने अवतार समाप्ती केल्यानंतर तर म्हणजे तिरोभाव पण म्हणू शकणार नाही, अवतार समाप्ती म्हणतात. तर त्या केल्यानंतर त्यांनी देखील म्हणजे अशा पद्धतीनं तपश्चर्येसाठी जंगलात प्रयाण केलं म्हणजे निघाले ते. मग आता पहा, आपले हे जे शब्द आहेत म्हणजे त्यांच्यासारखी व्यक्ती देखील असा विचार करते, हे आपण शिकायचं. म्हणजे ह्याच्यातनं अजून आपण काय शिकणार आहोत, तर दुसऱ्याला म्हणजे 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 त्रास देणारे जर असे शब्द असतील तर आपण ते बोलून म्हणजे पोचणारे चालेल का. म्हणजे आपल्या शब्दाने काय होतं, एखाद्याला आधार मिळतो तर एखादा खचतो, तर एखाद्याला राग येतो तर मग एखाद्याला प्रेम वाटतं. म्हणजे ह्या शब्दांचा आपल्या परिणाम असतो एखाद्या व्यक्तीवर. मग एखाद्याला प्रिय आणि त्याला हितासाठी जेवढं आवश्यक आहे ना तितकंच आपण बोललं पाहिजे आणि आपलं भाषण असलं पाहिजे. म्हणजे आपण आपले शब्द हवेत, म्हणजे एखाद्याला त्रास देणारे असे शब्द नको, शुद्ध करणारे. म्हणजे म्हणजे काय, सत्यम हितम प्रियम म्हणजे काय, सत्य प्रिय हितकारक, त्याला सुखकारक आहे, त्याच्या हिताचं आहे तेवढंच आपण त्याला सांगितलं पाहिजे. कधी कधी खूप पूर्ण सत्य पण सांगून उपयोग नसतो. ते त्या व्यक्तीची ते म्हणजे धारण करण्याची म्हणजे ते सगळे शब्द आहेत ते ऐकून त्यानुसार धारणा त्याची होण्याची म्हणजे ते मनाची धारणा लगेच होत नाही, ती क्षमता नसते. म्हणून सत्यमितम प्रियम जेवढं आवश्यक आहे तेवढंच. म्हणजे म्हणजे इतरांचं मन असं दुखावलं जाईल असं शब्द आपण बोलू नये. किंवा गुरु सुद्धा काय करतात, आपल्या शिष्याला म्हणजे जो असतो त्याला सत्य बोलून उपदेश करतात. पण असे गुरु कधी अभक्तांशी किंवा शिष्य जे आहेत म्हणजे जे शिष्य त्यांचे नाही आहेत अशा व्यक्तींना सुद्धा असं बोलत नाहीत ते अशा रीतीनं. म्हणजे याला वाचिक तप म्हणायचं. म्हणजे मनुष्याने काय केलं पाहिजे, निरर्थक आपण बोलू नये आणि शास्त्र संमत आपल्याला बोलता यायला पाहिजे. म्हणजे आपली बोलण्याची पद्धती कशी आहे आध्यात्मिक क्षेत्रातली, तर आपण नेहमी कोणाशी बोलताना आपली जी विधानं आहेत म्हणजे आपण जी काही चर्चा करू ना तर त्याला शास्त्रसंमत आपल्याला दाखले किंवा असे आपल्याला म्हणजे आपल्याला दृष्टांत आपण जे म्हणू तर ते देता आले पाहिजेत. तसं आपल्याला बोलता आले पाहिजे आपली विधानांची पुष्टी करण्यासाठी किंवा आपली मतं मांडताना. आणि आपलं बोलणं कसं पाहिजे, करणं मधून पाहिजे. आणि दुसरं म्हणजे काय, आपण हा भाग लक्षात घेऊया की आपण असं बोललं पाहिजे, ह्या आध्यात्मिक चर्चा जरी आपण केल्या तरी त्याद्वारे असं बोललं पाहिजे की त्यामुळं माणसाला एखाद्या व्यक्तीला म्हणजे त्या समाजातल्या व्यक्तीला किंवा समाजासाठी म्हणजे त्याचा लाभ होईल किंवा त्याची समाजातल्या त्या व्यक्तीची उन्नती होण्यासाठी त्याचा उपयोग होईल असं आपलं बोलणं पाहिजे. म्हणजे त्यामुळे आपल्या बोलण्यामुळे एखाद्याला सर्वोच्च लाभ प्राप्ती होईल किंवा एखाद्याची अशी उन्नती होईल. तर असं आपण जर बोललं तर काय होईल, ते सत्यम हितम प्रियम असं आपलं संभाषण होईल. आपण सगळ्यांनी हा शब्द लक्षात ठेवूया, सत्यम प्रियम हितम. तर वेद कसे आहेत, मग अमर्याद आहेत. मग त्याचं आपण ज्ञान अभ्यासाला गेलो तर आपल्याला म्हणजे हे जीवन पण कमी पडेल हो की नाही. म्हणून आपण काय केलं पाहिजे, परमेश्वर म्हणजे वेदाशास्त्रांचा अभ्यास, त्याचं पठण, परमेश्वरांच्या नामजप आपण सतत म्हणजे आपल्या वाणीची शुद्धी होते हो की नाही. आणि मग असं जेव्हा आपण अभ्यास करू आणि हा अभ्यास योगयुक्तेनं म्हटलं हो की नाही, नवविध भक्ती नामजप वेदांचा अभ्यास, तेव्हा काय होईल, मग हे वाणीचं तप होईल. त्याद्वारे आपल्याला म्हणजे एक प्रकारे असं सत्यम हितम प्रियम किंवा कर्णमधुर जे शास्त्रसंमत आहे आणि ज्याचा समाजाला एखाद्या समाजातल्या व्यक्तीला म्हणजे त्याचा लाभ होणार आहे, त्याची आध्यात्मिक उन्नती किंवा त्याच्या जीवनात उन्नती होण्यासाठी उपयोग होईल असं आपण बोललं पाहिजे. किंवा कल्याणकार
कल्याणाप्रित्यर्थ आपलं शब्द असायला पाहिजेत. मग ह्याला म्हणायचं वाणीचं तप. आता आपण पुढे जाऊ. हां. आणि शांतता, साधेपणा, गांभीर्य, संयम आणि भावशुद्धी हे मानसिक तप. आता पहा, मानसिक तप म्हणजे काय, तर इथे चित्रात आपण गोष्ट पाहूया. म्हणजे आत्मसंयमाचं हे उदाहरण दिलंय ह्या चित्रामध्ये. तर व्यासमुनींच्या ज्या पत्नी होत्या त्यांच्या गर्भामध्ये 18 वर्ष हे शुकदेव गोसावी राहिले. ते म्हणले, ह्या बाहेर मला यायचंच नाही, इकडे भौतिक ह्याच्यामध्ये पडून मग मी ह्या म्हणजे भौतिक जंजाळात पडून ह्या प्रकृतीच्या 3 गुणामध्ये बांधला जाईल. म्हणून भगवंताचं कधी स्मरण होऊ नये म्हणून मला या भौतिक जगात यायचंच नाही. म्हणून ते बाहेरच येत नव्हते गर्भातून. मग श्रीकृष्णांनी त्यांना मदत केली आणि मग ते बाहेर आले. मग ते एकदम 16 म्हणजे 16 वर्षाच्या पुढे त्यांचं वय होतं. 18 वर्ष ते गर्भात होते ना, 18 वर्षाचे असे होते पौगंडावस्थेत म्हणजे असं. तर ते एकदम जसे आले बाहेर तसे पळतच सुटले. म्हणजे त्यांचे ते विवस्त्र म्हणजे जसे आले म्हणजे तसेच होते ना. मग त्यांच्या पाठून ते व्यासमुनी पळतात म्हणजे पळत येताना पाहतात. म्हणजे ते तळ्यावर स्त्रिया अंघोळ करत होत्या. म्हणजे त्यांना हेही म्हणजे इतकं विशुद्ध म्हणजे चेतना होती की त्यांना हेही नव्हतं. म्हणजे जेव्हा त्रिगुणांशी आपण संपर्क येतो ना, त्यावेळेला ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला म्हणजे हे भाव निर्माण होतात. लज्जा किंवा हे सगळे आहे. म्हणजे ते तसेच बाहेर आले पहा. आणि त्यांच्या पाठून व्यासमुनी येत आहेत. म्हणजे की त्यांनी काहीच कपडे घातलेले नाहीयेत. म्हणजे मग याला म्हणायची विशुद्ध चेतना. म्हणजे काय, आपली इंद्रिय इतकी संयमित हवीत. म्हणजे मनोनिग्रह आपला असला पाहिजे. म्हणजे इतकं व्यवहारामध्ये आपण साधं सरळ असायला पाहिजे आणि आपल्या भावाची शुद्धी व्हायला पाहिजे. म्हणजे काय, की आपली जी इंद्रिय आहेत की नाही, ती सतत इंद्रिय विषयांचं चिंतन करतात किंवा इंद्रिय भोगांचं. आणि मन ते आपलं म्हणजे जेवढं ते चिंतन करतात तेवढं मन आपलं अतृप्त राहतं बरं का. म्हणून आपण काय केलं पाहिजे, तर आपण इंद्रिय तृप्तीपासून विरक्त करणं मनाला आणि त्यासाठी मनाला प्रशिक्षण दिलं पाहिजे. मग हे कसं करता येईल, तर मग आपण जे आपली इंद्रिय आहेत, तर त्यांना आपण जर भगवंतांच्या म्हणजे वेगवेगळ्या कथा आहेत, वेद, पुराण यांचा अभ्यास आपण केलं, म्हणजे भागवत आहे वाचला, ऐकला, भगवद्गीता आपण शिकलो. म्हणजे अशा पद्धतीनं आपण मनाला जर संलग्न केलं, म्हणजे वैदिक ज्ञानाचा लाभ घेऊन आपलं मन शुद्ध होतं, हो की नाही? मन कसं दुटप्पी असू नये, आपण सतत हितचिंतन करावं एखाद्याचं. किंवा आता आपण मौन का करायचं, तर आपण अंतर्मुक्त येऊन आपण आत्मानुभूती आपल्याला येण्यासाठी विचार करू शकतो. आपण विचारांचं गांभीर्य आपलं वाढतं. मनाला आपण योग्य प्रशिक्षण म्हणजे आपण अंतर्मुख होत जातो. म्हणून आपण जसजसे अंतर्मुख होत जातो तशी ती व्यक्ती शांत, नम्र, विनयशील होते. मग हे होणं गरजेचं आहे. त्यामुळे काय होतं, इंद्रिय असतात ती आपली संयमित होतात आणि आपल्याला या इंद्रिय भोगापासून विरक्ती येत जाते. म्हणून मनाचा निग्रह म्हणजे अशा ज्या क्रिया असतात ना, त्यामुळे जीवन शुद्ध होतं. आणि मग अशा क्रियांचा समावेश मानसिक तपामध्ये होतो. आता आपण पुढे जाऊ. हां. फळाची इच्छा न करणाऱ्या योगी पुरुषांकडून अत्यंत श्रद्धेने वर सांगितलेल्या तिन्ही प्रकारच्या तपाला सात्विक. मग हे जे आपण आता पाहिलं, तर अशा पद्धतीचं तप सात्विक तप. फळाची इच्छा न करता योगी पुरुषांकडून म्हणजे पहाता परिक्रमा करतात. वृंदावनला परिक्रमा करणं, ठीक आहे. गोवर्धन पर्वताची परिक्रमा करणं किंवा मायापूरला परिक्रमा करणं, मायापूर धामला. तर हे म्हणजे काय आहे, तर हे कुठलीही फळाची अपेक्षा न करता भगवंताच्या संतुष्टीसाठी आणि पुन्हा भक्तजनांच्या सानिध्यात करणं किंवा एखाद्या उच्च प्रमाणित आध्यात्मिक गुरूंच्या सानिध्यात, श्रील प्रभुपादांच्या बरोबर हे सगळे किंवा हे ब्रह्मचारी आहेत त्यांच्या बरोबर परिक्रमा केली, तर मग हे कशा प्रकारचं झालं, सात्विक तप झालं. आता आपण पुढे जाऊ. हा. सत्कारमान पूजार्थ तपोदंभेन चेवयत् क्रियते तदीय प्रोक्तम राजसच्चल मध्रुवम. जे तप सत्कार मान पूजा होण्यासाठी तसेच दुसऱ्या काही स्वार्थासाठी ही स्वभावाप्रमाणे किंवा पाखंडीपणाने केले जाते, ते अनिश्चित तसेच क्षणिक फळ देणारे तप येथे राजसिक असे म्हटले आहे. म्हणजे काय, की ज्यांना अशी सत्कार मान पूजा असं हवं असतं. म्हणजे थोडक्यात काय, तर जे असे लोक असतात कधी कधी लोकांना आकर्षित करायला त्यांच्याकडून पूजा मान सत्कार प्राप्त व्हावं म्हणून ते काय करतात, एखाद्या ठिकाणी म्हणजे देणगी देतात, धनार्पण करतात. मग तिथल्या लोकांकडून आपली पूजा व्हावी, आपले पाय धुवून घेतले जातात, आपला सगळा सत्कार व्हावा, मान सन्मान व्हावा, असं त्यांना त्याद्वारे करायचं असतं. मग असे जे असतात त्यासाठी ते कृत्रिम योजना असतात. म्हणजे आणि अशा पद्धतीच्या म्हणजे म्हणजे जे करतात लोकांना आकर्षित होण्यासाठी, त्यांच्याकडून मान सन्मान सत्कार
प्राप्त होण्यासाठी जे म्हणजे प्रयत्न केले जातात, मग अशा ज्या तपस्या असतात किंवा अशा जे तपाचं आचरण असतं, मग त्याची फळे कशी असतात, क्षणिक असतात आणि काळापुरतीच असतात, म्हणजे ती स्थायी नसतात, तेवढ्यापुरतीच असतात. आणि म्हणून मग असं जे तप असतं त्याला काय म्हणायचं, राजसिक तप असं म्हणायचं. मग आता आपण पुढे जाऊ. हा. आत्मपीडा करून किंवा इतरांच्या विनाशार्थ किंवा इतरांना व्यथित करण्यासाठी मूर्खपणे जे तप केले जाते त्याला तामसिक तप म्हणतात. म्हणजे काय, की इतरांना कष्ट देऊन किंवा दुसऱ्याचं अनिष्ट करण्यासाठी, म्हणजे हिरण्यकशिपूची उपासना पहा, म्हणजे त्याला देवतांवर सगळ्यावर म्हणजे सगळ्या त्रिलोकावरच राज्य पाहिजे होतं आणि मग स्वर्गाचा राजा इंद्र, तर त्याचं राज्य सुद्धा त्याला घ्यायचं होतं. म्हणजे काय, की दुसऱ्यांना कष्ट देण्यासाठी, म्हणजे त्याला हे तप करायचं होतं, म्हणजे ते चित्रात दाखवले पहा. आणि मग म्हणजे दुसऱ्यांचं अनिष्ट करण्यासाठी थोडक्यात. आणि मग स्वतःच्या मनाला, वाणीला आणि शरीराला हट्टाने म्हणजे मनानुसारच, हे मूर्खतापूर्वक, म्हणजे हे कुठं शास्त्रसंमत नाहीये तप. तर असं जेव्हा तप केलं जातं ना, तर त्याला काय म्हटलंय, की ते तामसिक तप आहे. म्हणजे इथं आपण समजून घेऊया, की हिरण्यकशिपू सारखा जो राक्षस होता तो कसा होता, अविवेकी होता आणि त्यानं असं तप केलं, म्हणजे त्याला अमर होऊन देवतांचा पराजय करण्यासाठी त्याला हे खडतर तप करायचं होतं. आणि त्यासाठी त्यानं ब्रह्मदेवांच्याकडे याचना केली वरदान प्राप्तीची, म्हणजे. आणि मग शेवटी काय करायला लागलं, भगवंतांना येऊन त्याचा संहार करायला लागला. म्हणजे अशा प्रकारच्या अशक्यप्राय गोष्टींसाठी तपस्या ही कधी म्हणजे सात्विक होऊ शकेल का, बिलकुल नाही. तर हे कसं आहे, राजसिक तप म्हटलंय. मग आता आपण पुढे जाऊया. हा. आता आपण पुढचा श्लोक पाहूया. कर्तव्य म्हणून योग्य व्यक्तीला योग्य स्थळी, वेळी आणि काळी प्रत्युपकाराची अपेक्षा न करता दिलेल्या दानाला सात्विक दान असं म्हटले. म्हणजे काय, की दात व्यमिती यज्ञानम दीयते उपकारुणी देशे कालेच पात्रेच तद्दानम सात्विकम धृतम. म्हणजे काय, की जेव्हा म्हणजे देण्यायोग्य, म्हणजे असं यथायोग्य असं म्हणजे असतं, म्हणजे तर कर्तव्य म्हणून योग्य व्यक्तीला योग्य स्थळी असे आणि वेळी प्रत्युपकाराची, म्हणजे कुठलीही अपेक्षा न करता, म्हणजे असं जे दिलं जातं, मग ते का म्हणायचं, तर पहा, आध्यात्मिक कार्यामध्ये संलग्न जे व्यक्ती असतात, म्हणजे अशा व्यक्तीला जर दान दिलं, म्हणजे वैदिक शास्त्रामध्ये असं सांगितलं, तर ते दान कसं आहे, तर ते एक प्रकारे सात्विक दान. म्हणजे तर अविवेकानं आपण दान देतो ते कधीही शास्त्रसंमत नसतं. म्हणून आपण विचार केला पाहिजे, की इथे दान देताना हे आध्यात्मिक दृष्ट्या पूर्णत्व इथे म्हणजे सगळ्या म्हणजे विचार करून, म्हणजे पूर्णत्व होतंय का या दानाला प्राप्त, असं विचार करून ते दिलं पाहिजे. मग वेद काय सांगतात, की सूर्यग्रहणाच्या वेळी, चंद्रग्रहणाच्या वेळी किंवा तीर्थस्थळी किंवा महिन्याच्या शेवटी किंवा योग्य ब्राह्मणाला किंवा एखाद्या वैष्णवाला किंवा मंदिरात असं दान दिलं जावं. आणि मग दानातून कुठली आपली अपेक्षा असली नाही पाहिजे, म्हणजे अशा पद्धतीने दान दिलं. आणि तो दान देणारा जो व्यक्ती आहे, म्हणजे ज्याला दान द्यायचं तो त्याला पात्र आहे की नाही, आणि त्या दानाने त्याला लाभ होणार की नाही, हा सुद्धा विचार करून ते दिला पाहिजे. म्हणजे म्हणजे काय, की दुसऱ्या शब्दात म्हणजे आपण पात्र अपार असं विचार न करता जर दान दिलं ना, तर ते सुद्धा वेद संमत नाही. म्हणजे पहा किती काटेकोर म्हणजे पद्धतीने असं इतकं शास्त्र शुद्ध आपल्याला मार्गदर्शन वेदातून मिळतं. म्हणजे पहा, इथे चित्रात दाखवलंय, की हे जे प्रभूजी आहेत पहा, म्हणजे तर हे काय करतात, भगवद्गीतेच्या ग्रंथांचं वितरण करतात. मग आता भगवद्गीतेचा दुरुपयोग तर कोणीच करणार नाही, हो की नाही. आणि योग्य म्हणजे असं ते योग्य ठिकाणी, म्हणजे सर्व लोकांच्या उपस्थितीत योग्य वेळी अशा ठिकाणी ते करतात आहे. म्हणजे ह्याच्यातून नक्की काय होईल, की म्हणजे भगवत भक्ती किंवा भगवंताच्या विषयी ज्ञान किंवा हरिनामाचा प्रसार जर आपण केला, तर काय होईल, ह्याचा नक्की दुरुपयोग नाही होणार. उलट त्या व्यक्तीला फायदा होईल असा, की त्याच्या जीवनात काही समस्या असतील, अडचणी, तर त्याला परम शांती, सुख आणि आनंद प्राप्त होईल, हो की नाही. म्हणजे आपण भगवत भक्तीचं ज्ञान, म्हणजे भगवंतांची भक्ती, त्यांचं ज्ञान, त्यांच्या पवित्र महामंत्राचा प्रचार किंवा भगवंतांच्या विषयीचं ज्ञान दिलं, तर हे सर्वश्रेष्ठ होईल ना. आणि कुठलीही इच्छा, परतावा किंवा अपेक्षा न ठेवता केलेलं दान होईल, हो की नाही. मग असं ज्ञान म्हणजे कसं सात्विक मानलं गेलंय. म्हणजे एखाद्याला आपण खूप सारे पैसे दिले, तर आपल्याला ते पैसे त्याला पुन्हा संपले की द्यावे लागतील. आपल्याला आपण एखाद्याला खूप कपडे दिले, त्याच्याकडे नाही आहेत, ते कपडे फाटतील, आपल्याला पुन्हा दुसरे द्यायला लागतील. किंवा आपण त्याला धनधान्य दिलं, ते संपलं, शिधा दिला, तो संपला, पुरवला सगळ्या गरजा, तर आपल्याला ते संपल्या की पुन्हा पुरवत राहायला लागेल.
पण आपण जर त्या व्यक्तीला भगवंतांचं नाम दिलं, भगवंतांच्या पवित्र महामंत्राचा जप सांगितला किंवा भगवंतांच्या विषयी भगवद्गीतेतले उपदेश यांचं आपण म्हणजे ग्रंथ म्हणा किंवा अशा पद्धतीचं भगवंतांच्या ज्ञानाचं किंवा वैदिक ज्ञानाचं प्रसार ह्या संदर्भात आपण जर दिलं ज्ञान, तर नक्कीच काय होईल, तर त्या व्यक्तीला काही वर्षांनी अत्यंत शांती समाधान प्राप्त होऊन तो कृष्ण भावनेमध्ये उन्नत होईल. मग असं जे दान आहे ते सर्वश्रेष्ठ दान किंवा सत्वगुणी दान म्हटलं जातं. आता आपण पुढे हा, मग इथे बघा नंद बाबांनी काय केलं होतं, भगवान कृष्ण जेव्हा म्हणजे नंद बाबांच्या कडे आले होते, म्हणजे त्यांचा जन्म झाला म्हणजे गोकुळामध्ये, तर तेव्हा त्यांचा जन्मोत्सव आहे, त्याला नंदोत्सव म्हणतात. तर तेव्हा त्यांनी काय केलं, असं सत्वगुणी दानाचं हे उदाहरण आहे. असे विविध ब्राह्मण सगळे लोक ह्यांना म्हणजे भरपूर गायी धनधान्य त्यांच्याकडे जी काही संपत्ती हिरे माणकं जठर असं भरपूर यथाशक्ती दान केलेलं होतं वेगवेगळ्या व्यक्तींना, असे जिथे शक्य आहे. मग अशा पद्धतीचं दान आहे ते सत्वगुणी दान म्हणतात. मग आता आपण पुढे जाऊ. हा, यत्तु प्रत्युपकारार्थ फलमुद्दिश्य वा पुन्हा दीयते च परिक्लिष्टं तद्दानं राजसंस्कृतम्. म्हणजे काय की परंतु जे ज्ञान जे दान नजरेसमोर ठेवून झाले जाते दान राजसिक जाते. आता इकडे ह्या गरजू व्यक्तींना ते देतात पालेभाज्या फळं काहीतरी आहे पिशवीत, आणि मग स्वतः सेल्फी काढतात. आजकाल हे खूप असं प्रस्त झालंय ना असं द्यायचं आणि फोटो काढायचा आणि सोशल मीडियावर तो व्हायरल करायचा, सगळीकडे पाठवायचा. म्हणजे हे काय हेतू प्रित्यर्थ आहे, हो की नाही. आणि मग असं जे दान असतं ते राजसिक म्हणजे आता भरपूर जण द्यायला जातात हा फळ वाटप करायला वेगवेगळ्या दिनाचे औचित्य साधून. फळं ती अर्धा किलो पण नसतात आणि तिकडे फोटो काढायलाच लोक जास्त असतात. मग हे कसलं उदाहरण आहे, म्हणजे आपल्याला हसू येईल पण आपण पाहतो की नाही समाजामध्ये आपल्या आजूबाजूला. मग ह्याला राजसिक दान म्हणायचं. म्हणजे काय, फळाची अपेक्षा ठेवून संकुचित वृत्तीने, म्हणजे आता त्याचं म्हणजे काही लोक जे दान करतात स्वर्ग लोकापर्यंत उन्नत होण्यासाठी पूर्वीच्या काळी, म्हणजे असं पद्धतीचं दान. आणि मग असं दिल्यावर तर त्यांना असं पण वाटतं मी कशा करता एवढी संपत्ती व्यर्थ केली, किंवा एखाद्या कोणी सांगितलं असेल तर ते काय म्हणतात, वरिष्ठांच्या विनंतीला म्हणजे शब्दाला मान देऊन मी दिलं बघा हे असं झालं असं म्हणतात. म्हणजे अशा पद्धतीचं आपण ऐकतो की नाही समाजामध्ये. मग हे सगळं काय आहे, राजसिक ज्ञान आहे. इथं काय की जिथं इंद्रिय तृप्ती आहे किंवा जिथं काय आहे की त्या ठिकाणी जे दान देणारे असतात ना, तर ते कसे असतात, ते जे आहेत तर ते असं दान वेदसंमत नाही. म्हणजे सात्विक दानच केवळ कसं आहे, शास्त्रसंमत आहे. म्हणून दान देणाऱ्या अशा अनेक धर्मदाय संस्था आहेत. मग त्या कशामध्ये येतात, तर अशा पद्धतीच्या राजसिक ह्याच्यामध्ये येतात. म्हणजे राजसिक पद्धतीचं जे दान आहे त्यामध्ये म्हणतात पहा आम्ही देणगी देऊ, आमचं नाव द्या वगैरे. म्हणजे कुठल्याही कर्माचं म्हणजे फळाची अपेक्षा ठेवून जसं काम कर्म आपण म्हणतो फळाच्या आशेने जे दिलं जातं ना, ते म्हणजे काय आहे, राजसिक दान आहे. आता इथे आपण पुढे जाऊ, पुढचा श्लोक घेऊया माताजी. हा, आता पुढचा श्लोक वाचूया. अदेशकाले यद्दानं पात्रेभ्यश्च दीयते असत्कृत वज्ञातम तत्ताम समुदाहृतम. म्हणजे काय की असं जे अपवित्र ठिकाणी अयोग्य स्थळी अकाली अपात्र व्यक्तींना आणि अनादराने तसेच अवहेलनापूर्वक दिल्या जाणाऱ्या दानाला तामसिक दान म्हणतात. मग आता इथे चित्रात बघूया आपण की हा मुलगा इकडे म्हणजे असं जे लिफ्ट वगैरे आहे किंवा मॉल आहे ते थांबलाय, म्हणजे किंवा म्हणजे म्हणजे काही ठिकाणी असे बिअर बारच्या बाहेर किंवा अशा हॉटेलच्या रेस्टॉरंटच्या बाहेर असे बसले, आणि मग त्यांना आपण जर म्हटलं म्हणजे त्यांनी जर आपल्याला सांगितलं की मला मदत करा, तो स्वतः म्हणजे पहा अशा म्हणजे ह्याच्यात आहे की मला मदत हवी आहे मला लग्नासाठी वगैरे, तो स्वतः काय करतोय पहा चित्रात पाहतो सिगारेट ओढतोय. मग अशी जी व्यक्ती आहे म्हणजे तर ती जी व्यक्ती आहे तर तिला जर म्हणजे आपण असं दान केलं तर नक्कीच काय होईल, तो असा असा व्यक्ती त्या म्हणजे दानाचा उपयोग काय करेल, म्हणजे तो असं काहीतरी मद्य किंवा अशा पद्धतीची म्हणजे व्यसनाधीनता असेल तर या गोष्टी म्हणजे खरेदी करण्याकडेच ते सगळं दान दिलेलं आहे ते खर्च करेल, हो की नाही. म्हणजे अशा पद्धतीचं मिळालं म्हणजे आपण अशा पद्धतीचं जे दान केलं जातं मद्यपान अथवा द्यूत याकरता जे दान आपण दिलं म्हणजे असं, तर मग अशा प्रकारच्या दानाला तामसिक दान म्हटलं. म्हणजे हे दान काही लाभप्रद तर नाहीच, पण ते मग आपण काय करू, ह्या पापी लोकांना प्रोत्साहन देऊ, हो की नाही. आणि मग मनुष्याने असं जर योग्य व्यक्तीला आणि अनादर आपल्याला माहिती की असे म्हणजे हे देणं योग्य नाही तरी पण आपण दिलं
समजा अनुकंपेनं किंवा अनादर पण आपल्याला वाटतो, अशा लोकांचा म्हणजे अनादर किंवा अवहेलना वाटते, आपण काही फार त्यांच्याविषयी आदर आपल्याला वाटू शकत नाही. मग असं जर दिलं तर अशा दानाला सुद्धा तामसिक म्हणजे अनादर आणि अवहेलनापूर्वक दान दिलं तर ते योग्य ठरत नाही, ते कसं ठरतं, तामसिक ठरतं. मग हे भाग आपण इथे समजून घेतले. आता पुढे जाऊ आपण. हा, मग सृष्टीच्या प्रारंभापासून परम सत्य दर्शवण्यासाठी ओम तत्सत हे 3 शब्द वापरले गेले. हे 3 प्रतिकात्मक निरूपण ब्राह्मणांनी वेदांच्या स्तोत्रांचा जप करताना आणि परमात्म्याच्या समाधानासाठी यज्ञ करताना वापरले. म्हणजे ओम तत्सत हे शब्द कशासाठी आहेत, तर पुरुषोत्तम भगवान यांच्यासाठी वापरले जातात बरं का. म्हणजे ही सगळ्या कृती आपण ज्या करतो, यज्ञ, दान, तप, या सगळ्या आध्यात्मिक उन्नतीची साधनं बनावी असा शास्त्रामध्ये उल्लेख आहे, म्हणून हे करायचे असतात, म्हणजे यज्ञ, दान, तप. मग त्यामुळे हे सगळं कुणाला अर्पण केलं पाहिजे, भगवंतांना. मग त्यांना अर्पण जेव्हा करतो आपण, दान, यज्ञ किंवा म्हणजे जे काही भोग आहेत, तर ते सगळं म्हणजे तप, दान, यज्ञ, आहार म्हणजे त्याला भोग म्हणतो आपण. तर मग तेव्हा तो कोणाला आपण करतो, विष्णूंच्या संतुष्टीकरिता येतो. म्हणून विष्णूंना जेव्हा आपण अर्पण करतो तर त्यांना काय शब्द वापरले जातात, ओम तत्सत. म्हणजे शास्त्रातील आपण जे ओम तत्सत हे पवित्र म्हणजे नामाचा जो उल्लेख केला जातो ना, तर म्हणजे तो भगवंतांना म्हणजे विष्णूंना उल्लेख केला जातो. म्हणजे आणि भगवंताच्या पवित्र नामापूर्वी ओंकार उच्चारला जातो. मग हा वेदांचा काय निर्देशक आहे. म्हणजे वैदिक मंत्रातून हे सगळे शब्द म्हणजे याला छांदोग्य उपनिषद किंवा ऋग्वेदामधले असे म्हणजे हे आहेत, म्हणजे दृष्टा म्हणजे एक प्रकारचे म्हणजे त्याला संदर्भ आहेत. म्हणजे म्हणजे काय की ओम तत्सत कसं बनतं, तर ज्या वेळेला आपण भगवंतांना आपण ते अर्पण करतो ना, मग ते म्हणजे म्हणजे ते तेव्हा ते काय बनतं, ओम तत्सत असं हे बनतं. म्हणजे तर ह्याचा अर्थ काय, तर म्हणजे जे यज्ञ, दान आणि तप आहे, तर हे पृथ्वी म्हणजे पूर्वी जे सृष्टीतील आदिजीव ब्रह्मदेव आहे, तर त्यांनी जो यज्ञ केला तेव्हा काय केलं, त्यांनी भगवंतांना ह्या 3 शब्दांद्वारे संबोधलं आणि म्हणून भगवंतांना अर्पण केलेलं म्हणजे असं ते शास्त्रसंमत असं बनलं. असं हे दर्शवण्यासाठी काय वापरला जातो शब्द, ओम तत्सत. आणि म्हणजेच काय, गुरु शिष्य परंपरेद्वारे आपण ह्या तत्वांचं पालन करायला पाहिजे, हो की नाही. म्हणून हा आपल्याला मंत्र फार महत्वाचा आहे. म्हणजे भगवद्गीता आपल्याला सांगते की ओम तत्सत म्हणून भगवंता प्रित्यर्थ आपण काय केलं पाहिजे, आपण तप, दान आणि यज्ञ करतो. म्हणजेच तेव्हा त्याचं कर्म काय होईल, कृष्ण भावना भवित होईल. कृष्ण भावना म्हणजे काय आहे, हा एक दिव्य कर्माचा असा विधी आहे, हा वैज्ञानिक विधी आपण म्हणू, शास्त्र आहे ना हे. आपण हे शास्त्र मी त्याच्या आपण अभ्यासलं ना, तर मग असा वैज्ञानिक विधी आहे तो. म्हणजे आणि वैज्ञानिक म्हणजे काय, प्रायोगिक स्तरावर आपण हे आचरण करतोय, म्हणून त्याला वैज्ञानिक विधी म्हटलं. आणि मगच मनुष्य स्वग्रही म्हणजे भगवत धामात जाऊ शकतो. आणि मग असं दैवी कर्म केल्याने आपली कुठली हानी नक्कीच नाही होणार आहे, हो की नाही. आणि म्हणून ब्राह्मणांनी वेदांच्या स्तोत्रांचा जप करताना ओम तत्सत हा शब्द वापरला, परम सत्यांना दर्शवण्यासाठी म्हणजे भगवंतांना. तर आपण पुढे जाऊ. हा, मग तुझे पुढचं हे हा, अशा प्रकारे परमात्मा प्राप्त करण्यासाठी दिव्यवादी लोक त्याग, दान, तपस्या करतात. नेहमी ओमने सुरुवात करतात. ओम इति एतद ब्रह्मणो नेष्टिहम. नाम पहिले ध्येय सूचित करते. ओम म्हणजे विष्णू हे सर्वोच्च ध्येय सूचित करण्यासाठी वैदिक स्तोत्रांच्या सुरुवातीला ठेवले. म्हणजे आता असं म्हटलं मी की ओम म्हणजे हा जो श्लोक आहे, ओम ओम इति एतद ब्रह्मणो नेदिष्टहम म्हणजे काय, तर ह्याचा म्हणजे हा ऋग्वेदातला उल्लेख आहे. तर ह्याचा अर्थ काय होतं, याचं पहिलं ध्येय सूचित करतं की ओम म्हणजे विष्णू आणि हेच सर्वोच्च ध्येय आहे आपलं. आणि म्हणून वैदिक स्तोत्रांच्या सुरुवातीला पहा सगळ्या ओम असतं पहा. किंवा म्हणजे ह्या सगळ्यावरून आपण काय समजून घ्यायचं, तर विष्णूंचे चरण कमळ म्हणजे भक्ती योगाचं परमोच्च सार आहे. आपल्याला काय पाहिजे, विष्णूंच्या चरण कमलांची आपल्यावर कृपा, म्हणजे आपल्यावर कृपा भगवंतांची होण्यासाठी आपण चरण कमलांचा ची आधार घेऊ, हो की नाही. हीच परमोच्च म्हणजे भक्ती योगाचं सार आहे. म्हणून भगवंतांच्या प्रित्यर्थ सर्व कर्म आपण केली की निश्चितपणे आपल्याला काय होतं, भगवंतांची प्राप्ती होते. म्हणजे हेच सर्वोच्च ध्येय वेदांनी सांगितलेलं. म्हणून वैदिक स्तोत्रांच्या मंत्रांच्या सुरुवातीला ओम आहे. आता आपण पुढे जाऊ. तत् या शब्दाने त्याग, तपस्या, दान करावे अशा दिव्य क्रियांना उद्देश भौतिक गुंतामुक्त होणे आहे. मग आता आपण हे अभ्यासूया की तत् या शब्दाचा काय अर्थ आहे की
फळाची इच्छा न धरता म्हणजे ज्या वेळेला आपण म्हणजे एखादी क्रिया करतो तर मग ती या तत् या शब्दाद्वारे व्यक्त केली जाते. म्हणून यज्ञ, दान आणि तप या विविध क्रिया करताना आपण काय वापरला पाहिजे शब्द? तत् म्हणजे त्याग, तपस्या. हे त्यातनं ह्याचा उल्लेख होतो. आणि म्हणून दान, यज्ञ आणि तप ह्याच्यासाठी हा तत् शब्द उद्देशून म्हणजे ह्याचा अर्थ होतो आम्ही फळाची इच्छा न करता तुला अर्पण करतोय. ओम म्हणजे हे विष्णू. तर विष्णू म्हणजे ओम म्हणजे विष्णूंना आपण ते अर्पण करतोय. ओम तत् आणि पुढचा आता सत आपण अभ्यासणार. म्हणजे हे कशासाठी करायचं? भौतिक जंजाळातून मुक्त होण्यासाठी. म्हणजे आपल्या ह्या दिव्य क्रियांचा उद्देश काय? तर भौतिक आपण जंजाळात अडकलो आहोत म्हणजे या 3 गुणांच्या प्रभावाखाली भौतिक त्यातून आपल्याला मुक्ती मिळवून आपण आध्यात्मिक स्तरावर उन्नत होण्यासाठी काय केलं पाहिजे? भगवत धामाच्या प्राप्तीसाठी म्हणजे थोडक्यात आपण असं कर्म केलं पाहिजे. म्हणून तत् हा शब्द वापरला जातो. आता आपण पुढे बघू. हा मग सत या परमात्म्याच्या नावाचा सत भावात आणि श्रेष्ठ भावात प्रयोग केला जातो. म्हणजे सत हा श्रेष्ठ भावात शब्द वापरा. अर्थात पृथा पुत्र अर्जुना उत्तम कर्मातील सत शब्द योजला जातात. एखादं चांगलं कर्म असतं ते त्याचा उल्लेख करण्यासाठी पण आपण म्हणतो की नाही म्हणजे सत हा शब्द म्हणजे म्हणजे अशी म्हणजे चांगली कर्म असतात त्यांच्यासाठी पण सत हा शब्द योजला जातो. जसे यज्ञ, तप, दान यामध्ये जी स्थिती अर्थात आस्तिक बुद्धी असते तिलाही सत असे म्हणतात. आणि त्या परमात्म्यासाठी केलेले कर्म निश्चयाने सत असे म्हटले जाते. मग आता ह्याचं आपण हे समजून घेऊया अर्थ म्हणजे काय की ज्या वेळेला म्हणजे परमात्म्याच्या नावाचा उल्लेख केला जातो तर त्यांच्यासाठी सत हा शब्द म्हणजे परम सत्य म्हणजे भक्तिमय यज्ञ काय असतो आपला तर आपण भक्तिमय प्रेममय सेवा करतो म्हणजे तो भक्तिमय यज्ञच साध्य करतो पवित्र महामंत्राचा जप करतो आताच्या काळात आपण म्हणतो. तर त्याचा उद्दिष्ट काय तर परम सत्य म्हणजे काय परम पुरुष भगवंत त्यांना उद्देशून म्हणजे सत हा शब्द आहे किंवा यज्ञकर्त्याला पण सत असं म्हटलं जातं हो की नाही. म्हणजे विष्णूच्या संतुष्टी प्रित्यर्थ किंवा परब्रह्म म्हणजे भगवंतांच्या संतुष्टी प्रित्यर्थ आपण केलं करतो यज्ञ, दान, तप ह्या कर्मांना पण सत असं म्हटलं जातं. म्हणजे जे आस्तिक बुद्धीने म्हणजे भगवंतावर पूर्ण श्रद्धा, दृढ श्रद्धा ठेवून, विश्वास ठेवून भगवंत प्राप्तीसाठी जे केलेले कर्म त्याला आस्तिक बुद्धीने म्हणजे आणि तिला पण सत म्हणतात. आणि परमात्म्यासाठी केलेले जे असे निश्चयी कर्म म्हणजे पूर्ण श्रद्धेने युक्त यज्ञ, दान, तप ह्यांना आपण सत म्हटलं जातं. ह्याचे उल्लेख म्हणजे ह्याच्यामध्ये आहेत. म्हणजे जे छांदोग्य उपनिषद आहे तर त्याच्यामध्ये दुःखीम एव सौम्य असा त्याचा उल्लेख आहे. म्हणजे किंवा सत म्हणजे शाश्वत म्हणजे आपण म्हणतो ना भगवान कसे सच्चिदानंद सत म्हणजे काय शाश्वत. मग परमेश्वराच्या सेवेसाठी असं केलेलं कार्य म्हणजे काय ओम तत्सत म्हणजे ओम म्हणजे भगवंतांना म्हणजे आणि तत् म्हणजे काय फळाची इच्छा न करता आणि सत म्हणजे काय तर असं शाश्वत केलेलं कार्य भगवंतांना असं अर्पण केलेलं किंवा भगवंतांच्या सेवेसाठी केलेलं कार्य म्हणजे याचा अर्थ काय झाला म्हणजे म्हणजेच काय झालं भगवंतांच्या सेवेसाठी कुठल्याही फळाची अपेक्षा न करता केलं गेलेलं कार्य. मग असे जे आहेत कार्य कार्य त्यांना काय म्हणतात ओम तत्सत म्हणून प्रत्येक वैदिक मंत्रांच्या सुरुवातीला यज्ञ, दान, तप ह्याच्या म्हणजे काय वापरला जातो शब्द ओम तत्सत म्हणजे भगवंतांसाठी हे आपण समजून घेतलं. मग आता अशा कृतीमुळे काय होतं तर आपल्या कृती ह्या म्हणजे असे शाश्वत बनतात किंवा असे क्रियाकलाप म्हणजे जे आपण कर्म करतो ती शाश्वत बनतात आणि त्याचे फायदे काय तर ती आपल्याला म्हणजे शाश्वत भक्ती मार्गावर आणतात. म्हणजेच काय की आपण म्हणजे असं सद्भावे किंवा साधुभावे हे कार्य करतो म्हणजे कृष्ण भावना भावित कर्म म्हणजे ह्याला म्हणतात की असं जेव्हा आपण पूर्णपणे श्रद्धेने युक्त होऊन अशा ज्या शाश्वत क्रिया कर्म करतो की जी फलदायी असतात आपल्यासाठी आणि ती आपल्याला कृष्ण भावनेमध्ये दृढ करतात. म्हणजे तर मग त्यांना म्हणजे काय म्हटलं जातं तर शाश्वत कर्म असं म्हटलं जातं. आणि म्हणून हे ओम तत्सत हे शब्द उच्चारले जातात. म्हणजे म्हणजे म्हणून कृष्ण भावना व्यक्तीला ज्याला कर्माचं पूर्ण ज्ञान असतं अशा मनुष्याला काय म्हणतात साधू व्यक्ती म्हणतात. आणि मग असं कृष्ण भावनेयुक्त कर्म करणं ह्यालाच सत्व म्हणायचं. मग ते कसं करतात तर अशा पद्धतीचं ओम तत्सत कर्म जे असतं म्हणजे ते त्यांच्याकडून अशा मंत्राचं उच्चारण करावं असं त्यांना सांगितलं जातं. म्हणजे उदाहरण दिले ते जेव्हा गर्भसंस्कार हा विधी असतो ना तर असे किंवा वेगवेगळे संस्कार असतात आपले जे 16 संस्कार तर तिथं ओम तत्सत ह्या संस्कारामध्ये सर्व प्रकारच्या संस्कारांमध्ये मनुष्यानं ओम तत्सत या मंत्राचं उच्चारण करावं असं पुरोहित सांगतात. म्हणजे किती पवित्र भावना आहे पहा तुला अर्पण करून
करून म्हणजे ह्या शाश्वत क्रिया तुझ्या संतुष्टीसाठी आम्ही करत आहोत आणि मग तुझ्या कृपा दृष्टीने म्हणजे आमची शुद्धी व्हावी आणि या भौतिक जंजाळातून आम्ही हळूहळू मुक्त व्हावे. मग ह्यासाठी या क्रिया अशा शाश्वत कृती आपण करतो. मग ह्याला ओम तत्सत असं म्हटलं जातं. म्हणजे इतकं हे परम म्हणजे असं म्हणजे परम म्हणजे परम सत्याचं म्हणजे परम सत्य आहे आणि त्याला मग भक्तिमय म्हणजे असा जी सर्वश्रेष्ठ भक्तिमय यज्ञ आहे. मग त्याचं उद्दिष्ट काय की परम सत्याची प्राप्ती करणे. मग हा भाग आपण याच्यातून समजून घेतला. मग त्याची पुढची स्लाइड घेऊया. हां. वस्तुतः दिव्य ध्वनी ओंकार जरी अ, उ आणि म या 3 अक्षरांच्या संयोगात दिव्य सामर्थ्य आहे. जो ओंकाराचा जप करतो त्याला लवकरच ओंकार आणि भगवान विष्णू वेगळे नसल्याची जाणीव होते. आता हा चैतन्य चरितामृतातला ह्याचा दाखला आहे. म्हणजे याच्यात लिहून ठेवलंय कृष्णराज कविराज यांनी. याचा असा आदिलीलामध्ये 7वा जो अध्याय आहे त्याचा 128वा श्लोक आहे. म्हणजे पहा किती म्हणजे दिव्य सामर्थ्य आहे की ओंकाराचा जप केला की आपल्याला भगवंताची कृपा प्राप्त होते. आणि ओम आणि भगवंत वेगळे नाहीच आहेत. म्हणजे ओम ध्वनीमध्ये पण भगवंतांचंच नाम म्हणजे भगवंतांना उद्देशूनच आहे. पहिला नाद ओम हा आहे. म्हणजे ओम म्हणजे कोण आहे आपण अभ्यासलंय विभूतीमध्ये की नादा म्हणजे जो वेदातला पहिला प्रणव आहे किंवा ओंकार म्हणजे कोण आहे तर भगवंत स्वतः आहेत. आपण भगवंतांच्या ऐश्वर्यामध्ये हे अभ्यासलंय. मग आता आपण पुढे हा अकारेचते कृष्ण सर्व लोकेक नायक उकारेचते राधा मकारेते जीववाचक. अकारेचते कृष्ण म्हणजे काय म्हणजे अक्षर कृष्णाला सूचित करते जे सर्व लौकिक नायक म्हणजे सर्व जे आपले सर्वोच्च नियंत्रक परमेश्वर सर्व कारणांचे कारण म्हणून त्यांना सर्व लौकिक नायक म्हटले. आणि सर्व जीव आणि भौतिक ग्रह म्हणजे ग्रह आणि आध्यात्मिक म्हणजे सगळं हे जग म्हणजे सगळंच कोणात भगवंत स्वामी आहेत हो की नाही. आणि उकार म्हणजे काय तर श्रीमती राधाराणी या कृष्णांच्या कशा आनंद शक्ती किंवा चित शक्ती म्हणतात त्यांना किंवा आल्हादिनी शक्ती म्हणतात. म्हणजे तर किंवा हृदयस्थ शक्ती म्हणतात. म्हणजे काय तर हे श्रीमती राधाराणी यांच्यासाठी शब्द वापरलेले आहेत. आणि मग ह्याच्यातला जो मकार आहे तो कोणासाठी आपल्यासारखे जीवात्मा म्हणजे आपण जे जीवात्मा भगवंतांचे अंश म्हणून येतो तर ह्यांच्यासाठी. मग हे कशामध्ये दिले आदी लिलाचा जो 7वा अध्याय त्याचा 128वा जो श्लोक आहे त्याच्यात. म्हणजे पहा म्हणजे भगवंतांना हे उद्देशून कसं आहे आणि त्याच्यातून काय उल्लेख होतात ह्याचे सगळ्याचे आपल्याला ह्याच्यामध्ये दाखले आणि संदर्भ मिळतात. म्हणून आपण काय केलं पाहिजे म्हणजे आपलं जे यज्ञ दान तप आहे हे कसं असलं पाहिजे म्हणजे भगवंतांच्या संतुष्टीसाठी आपण केलं पाहिजे किंवा भगवंतांच्या संतुष्टीसाठी जेव्हा आपण कर्म करू तेव्हा निश्चितच काय होईल ते अशा पद्धतीचं पवित्र असं परम पवित्रासाठी परम सत्यासाठी केलेलं आपलं यज्ञ होईल असं दान होईल असं तप होईल. आणि ते काय आहे तर आपण हे सगळं अभ्यासलं आणि ह्यातला यज्ञ कुठला आहे पवित्र यज्ञ भगवंतांच्या पवित्र महामंत्राचा जप. तो भगवंतांच्या संतुष्टीसाठी केला ते कार्य कसं होणार ओम तत्सत आपण जो म्हणतो तर ते आपण म्हणजे आपला असाच तो यज्ञ होणार. म्हणजे ह्याच्या उच्चारणाने जर आपण केलं तर निश्चितच आपल्याला भगवंत धामाची प्राप्ती आणि भगवंतांची कृपा होऊ शकेल. आपण पुढे जाऊ. हे पार्था अर्थात पृथापुत्र अर्जुन श्रद्धेशिवाय केलेलं हवन दिलेलं दान केलेलं तप आणि जे काही केलेलं शुभ कार्य असेल ते सर्व असत म्हटलं जातं. त्यामुळे ते ना इहलोकात फलदायी होते ना परलोकात. म्हणजे पहा भगवंतावर जर श्रद्धा नसेल एखाद्याची तर त्या विना केलेलं यज्ञ दान तप किती कार्य केली तरी ती व्यर्थ ठरतात. म्हणजे अशी असत्कर्म म्हणजे जे असतात ना ते निंदे समजले जातात. म्हणजे त्यांना असत्कर्म म्हटलं जातं आणि ते निंदनीय असतात. म्हणजे ती व्यर्थ ठरतात त्याचा काहीच उपयोग होत नाही. पण जेव्हा आपण कृष्ण भावनेमध्ये दृढ होऊन सर्व कर्मे भगवंतांचे प्रित्यर्थ करतो तेव्हा काय होतं तर आपण उन्नत तर होतोच पण भगवंताची कृपा आपल्याला प्राप्त होते आणि त्यावेळी आपण गुणातीत होऊन आपण भगवंतांची प्राप्ती करू शकतो किंवा भगवत धामाची म्हणजे श्रद्धेविना किंवा योग्य मार्गदर्शनातून कुठलीही फलप्राप्ती आपल्याला होऊ शकणार नाही. आणि वेदांमध्ये काय सांगितलंय की भगवंतावरील श्रद्धेलाच महत्व दिलंय वेदांनी. म्हणजे सगळ्या वेदांचं उपदेशांचं त्यातल्या काय उद्देश आहे की श्रीकृष्णांना जाणणे आणि त्यांची प्राप्ती करणे आणि त्यासाठी या तत्वांचं पालन केल्याशिवाय कुणालाही यशप्राप्ती होईल का बिलकुल नाही. म्हणून आपण काय केलं पाहिजे प्रमाणित आध्यात्मिक गुरूंच्या मार्गदर्शनाखाली अगदी सुरुवातीपासून ज्या क्षणाला आपण समजले त्यापासून कृष्ण भावना कर्म आपण केलं पाहिजे. हाच एक सर्वोत्तम मार्ग आहे. कृष्णांच्या संतुष्टीसाठी कार्य केलं आणि अशा पद्धतीने जर केलं तर निश्चित आपल्याला यश मिळतं. नाहीतर काय होतं
मग असे जे बद्धावस्थेतील लोक असतात ते पुन्हा भूताची किंवा कुबेरासारख्या यक्षादिकांच्या उपासनेकडे आकर्षिले जातात किंवा वेगवेगळ्या देवतांची. आणि मग काय होतं की मग अशा पद्धतीने ते जे उपासना करतात मग ते काय करतात प्राकृतिक गुणामध्ये बांधले जातात. म्हणजे म्हणजे सत्वगुण हा रजोगुण तमोगुणापेक्षा चांगला आहे. पण जो साक्षात कृष्ण भावनेचा स्वीकार करतो तो काय होतो, ह्या प्रकृतीच्या 3 गुणांच्या अतीत बनतो पहा. म्हणजे दिव्य स्तरावर म्हणजे शुद्ध सत्वगुणामध्ये स्थित होतो. म्हणून हा जरी क्रमिक उन्नती आपली ह्यानी होत असली तरी आपण जर शुद्ध भक्तांच्या सानिध्यात आलो किंवा संगतीमध्ये आलो आणि आपण प्रमाणित आध्यात्मिक गुरूंच्या मार्गदर्शनाखाली कृष्ण भावनेचा स्वीकार केला तर हा आपल्या आयुष्यात काय ठरेल, सर्वोत्तम मार्ग ठरेल आपल्या आयुष्यातला. आणि आपण हे समजून घेतलं पाहिजे की अशा पद्धतीनं आपण योग्य प्रमाणित आध्यात्मिक गुरूंचा शोध आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली जर भक्ती सेवा साधनेचं प्रशिक्षण घेतलं तर आपल्यामध्ये काय होईल, भगवंतामध्ये आपली जी श्रद्धा आहे ती शुद्ध सत्वामध्ये स्थित होईल. आणि ही श्रद्धाच काय होईल, जेव्हा कालांतरानं परिपक्व होते तेव्हा तिचं रूपांतर भगवत प्रेमामध्ये होतं. म्हणजे भावभक्तीपासून आपण प्रेमाभक्तीमध्ये जातो. आणि हे भगवत प्रेमच काय असतं तर आपल्या जीवनाचं परम लक्ष्य आहे. म्हणजे आपण जसे येतो इथं भौतिक प्रकृतीमध्ये तेव्हा आपण विशुद्ध सत्व असतो म्हणजे शुद्ध भगवत प्रेमामध्ये असतो कारण त्यांचे अंश असतो. तशी शुद्ध चेतनाच असते. पण जसा आपला संग होतो या प्रकृतीशी तेव्हा आपण काय होतो, आपल्या या भगवत प्रेमाचं म्हणजे शुद्ध सत्व या विशुद्ध चेतना म्हणजे आपण विशुद्ध तत्वाचं रूपांतर या रजोगुणाशी त्याचा संग होतो प्रकृतीतल्या आणि त्याचं कामामध्ये रूपांतर किंवा कामवासनेमध्ये किंवा आसक्तीमध्ये होतं. म्हणून मग आपण जर भगवंताची भक्तिमय प्रेममय सेवा केली, योग्य प्रमाणात आध्यात्मिक गुरूच्या मार्गदर्शनाखाली कृष्ण भावनेमध्ये दृढ झालो तर हा जो आपण त्रिगुणांनी बाधित असतो म्हणजे आपण ह्या कामवासना किंवा इंद्रिय तृप्ती किंवा ह्या सगळ्यांनी जे गुणांनी बाधित असतो तर इथून आपला प्रवास म्हणजे पुन्हा कुठे होतो तर श्रद्धा आपली शुद्ध सत्व गुणांमध्ये कालांतराने परिवर्तित होते आणि हळूहळू ती पक्व होते किंवा ती भगवत प्रेमामध्ये म्हणजे परिवर्तित होते. आणि असं जे भगवत प्रेम आहे ते काय करतं, आपल्याला कृष्ण भावनेमध्ये उन्नत करतं. आणि हेच आपल्या जीवांचं परम लक्ष्य आहे की भगवत प्राप्ती आणि भगवत धामाची प्राप्ती. नाहीतर काय होईल, अशा जर आपण पद्धतीचे कर्म केली की जी कर्म निंदे आहेत की ज्यांना असत म्हटलंय तर यज्ञ दान तप अशी जर केली तर ती व्यर्थच ठरतील. आणि मग त्यांना म्हणजे काय होईल, नाही ह्या लोकात म्हणजे ह्या लोकात पण नाही स्थान आणि परलोकात पण नाही म्हणजे कुठेच स्थान मिळणार नाही. म्हणजे अशी फलदायी कर्म ती ठरत नाही. म्हणून काय केलं पाहिजे आपण म्हणजे पूर्णपणे श्रद्धेने युक्त होऊन भगवंतांच्या संतुष्टीसाठी कृष्ण भावनेमध्ये प्रमाणित आध्यात्मिक गुरूंच्या मार्गदर्शनाखाली आपण ज्ञान आणि योग्य ते ज्ञान प्राप्त करून आपण योग्य ती श्रद्धा आपल्यामध्ये त्यामुळे ज्ञानामुळे म्हणजे हळूहळू म्हणजे निर्माण होते आणि त्याद्वारे भगवंताची आपण भक्तिमय प्रेममय सेवा करायला लागतो. आणि सेवा जेव्हा आपण करतो तेव्हा सेवेद्वारे आपण भगवत म्हणजे आपल्यामध्ये भगवत प्रेम निर्माण होतं. आणि जेव्हा असं म्हणजे का तर आपली श्रद्धा कालांतराने परिपक्व होत जाते जसं फळ परिपक्व होतं. आणि मग ह्या भगवत प्रेमाद्वारे आपण काय करू शकतो, भगवंताने आपल्यामध्ये जे प्रेमाचं आदान प्रदान होतं मग हीच भक्ती म्हणायची भगवंताविषयी केलेली काय समर्पित सेवा. मग ही कृष्ण भावनेची अत्यंत उन्नत अवस्था आपण म्हणतो, दिव्य स्तरावर तो स्थित होतो. म्हणून आपण काय केलं पाहिजे, कृष्ण भावनेचा स्वीकार केला पाहिजे. अध्यायाचा संदेश आहे कृष्ण मार्ग आपण स्वीकारला पाहिजे. एका वाक्यात कोणी विचारलं आपल्याला तर मग आपण इथे असं संपला. कोणाला काही शंका असतील तर विचारूया.